नमो भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। देवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य अज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादां सगण ललिता श्री विशाखान्विताश्च हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय हरे श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात दिशतारि जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। श्री चैतन्य महाप्रभु की जय। श्री श्री राधा गोविंद की जय। श्री भगवद गीता की जय। श्रील प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। समस्त भक्तवृंद की जय। हरे कृष्णा। सर्वांचे इस्कॉन बेंगलोरच्या वतीने आपल्या या दुसऱ्या टप्प्यामध्ये अध्ययनाच्या आपल्या 15व्या अध्यायासाठी हार्दिक हार्दिक स्वागत। आता आपण ह्या अध्यायाच्या नावापासून सुरुवात करू। पुरुषोत्तम योग असं या अध्यायाचं नाव आहे। तर याचा अर्थ काय होतो की भगवान जे आहेत ते तर त्यांना काय म्हटलंय, परमपुरुष म्हणजे सर्वश्रेष्ठ असे किंवा पुरुषामध्ये उत्तम असे। तर ह्यांच्याशी आपण कशा पद्धतीने आपला संबंध प्रस्थापित करायचा, तर ह्याविषयीच जे काही संबंध आहे आपण तर ते आपण या अध्यायामध्ये समजून घेणार आहोत। आता कशा पद्धतीनं भगवान यांच्याशी आपला संबंध आपण प्रस्थापित करतो, तर ते सगळं ज्ञान जे आहे तर इथे आपल्याला समजून येईल। म्हणून परमपुरुषाशी आपण कसे जोडले जाऊ म्हणजे भगवान श्रीकृष्णांशी ते आपण समजून घेऊ। पुढे जाऊ आता हम त्याच्या पुढच्या स्लाइडवरील श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी आपण वंदन करूया। त्यांच्या संतुष्टीसाठी आपण जे आहे तर हे ज्ञान घ्यायचा प्रयत्न करूया। आपण पुढे जाऊ। हा त्याच्या पुढच्या स्लाइडवर हा आपल्या इस्कॉनचे प्रमुख संस्थापकाचार्य कृष्ण कृपामूर्ती AC भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांच्या चरणी आपण वंदन करू, त्यांचे आशीर्वाद घेऊ आणि आपण पुढच्या स्लाइडवर हा तीन गुणांनी आत्मा कसा बद्ध होतो आणि हे जे तीन गुण आहेत सत्व रज तम, तर यांच्या म्हणजे या गुणांच्या मध्ये एखादा व्यक्ती स्थित असेल यातल्या एका गुणामध्ये कुठल्याही, तर त्याचे कर्म कसे होतात आणि त्या गुणामध्ये मृत्यू आल्यावर त्याची पुढची गती कशी असते हे आपण समजून घेतलं। म्हणजे काय की आपण थोडक्यात समजून घेऊया की तमोगुण म्हणजे काय, सगळ्या मूर्खपणाची कृती आणि त्यामुळे पतनाकडे जाण्याचा मार्ग आहे। तर रजोगुण म्हणजे कसं आहे, दलदलीत फसलेल्या किंवा चिखलात फसलेल्या व्यक्तीसारखा तो गाळात रुततच जातो, न संपणाऱ्या इच्छा। आणि सत्वगुण कसं आहे, तर आपण एक एक पाऊल पुढे जाऊन आपण प्रगती करू शकतो। म्हणजे इथे आपल्याला प्रगती करण्याची संधी देणारा सत्वगुण आहे। तर अशा पद्धतीनं हे तीन गुण असतात। आणि मग ह्या गुणांच्या अतीत कसं जायचं, तर हे आपण समजून घेतलं म्हणजे भक्तियोगाद्वारेच आपण हे जे आहे तर या तीन गुणांच्या पलीकडे जाऊ शकतो। मग आता पुढच्या आपण स्लाइडवर येऊ।
हा मग आता 15वा अध्याय जो आहे तर इथे आपण समजून घेणार आहोत की हे भौतिक जगापासून म्हणजे आपण कसं सुटकारा करून घ्यायचा आपला, आपण अलिप्त कसं व्हायचं, म्हणजे सांसारिक जगतातून बाहेर पडायचा काहीतरी मार्ग असेल ना. म्हणजे आपण पहा एखादी सापशिडी खेळतो किंवा एखादा व्यापार सारखा खेळ किंवा ते भुलभुलैया म्हणतो ना आपण तसं आहे आपलं हे सांसारिक जगत. म्हणजे आपल्याला त्या ट्रॅक मध्ये म्हणजे त्या जाळ्यात म्हणजे त्या खेळाचं जे जाळं असतं त्याच्यात आपल्याला आज जायचा जर मार्ग मिळतो त्या भुलभुलैयामध्ये तर त्यातून बाहेर पडायचा मार्ग पण असतो की नाही. मग तसंच आहे भौतिक जगात ज्या अर्थी आपण इथे जे आहे तर ते कर्मबंधनात गुंतलोय तर कर्मबंधनातून बाहेर पडणं म्हणजे भौतिक जगापासून कसं अलिप्त व्हायचं तर ते आपण शिकणार आहोत. मग स्थानांतरण म्हणजे काय की कशा पद्धतीने आपण जे आहे तर ज्ञानाच्या चक्षुने समजून घ्यायचं. आणि मग कृष्ण सगळ्यांचे म्हणजे पालन पोषण करणारे देखभाल करणारे कसे आहेत तर ते समजून घेऊ. आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश काय आहे तर ते आपण आज समजून घेणार आहोत. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइड वर. हो त्याची हा श्लोक वाचू. हा हरे कृष्ण. श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप छान वाचलं. तर आता इथे आपण समजून घेऊया. आता भगवान सांगतायत बरं का की भक्ती योगाचं आता हे सगळं आपण आतापर्यंत समजून घेतलं होतं हो की नाही. 7 ते 12 पर्यंत. मग आता वेदांविषयी जे आहे तर त्याविषयी आपण समजून घेऊया की वेदांचा उद्देश काय आहे म्हणजे प्रयोजन काय आहे तर कृष्णांना जाणणं. मग जो भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये जो संलग्न होतो तर त्याला वेदांविषयी सगळं ज्ञान असतं पहा. आणि म्हणून भगवान काय म्हणतात की एक शाश्वत वटवृक्ष आहे ते चित्रात पहा हं. की ज्याचं मूळ जे आहे ते वरती आहे इथे हे जे आहे ते मूळ आहे हा. आणि त्याच्या शाखा या सगळ्या अशा खाली आलेल्या आहेत हा. या सगळ्या शाखा अशा खाली आलेल्या आहेत पसरल्यात अशा. आणि त्याची पानं जी आहेत ही वैदिक आहेत मंत्र आहेत इथे आहे पहा वैदिक हिम्स. आणि जो या वृक्षाला जाणतो म्हणजे हे जे जाणतो तर त्याला तो वेदांना जाणतो. म्हणजे भौतिक जगामध्ये हे जे आपल्याला बंधन आहे ना भौतिक जगतामध्ये 3 गुणांशी आपण बांधले जातो. त्या 3 गुणांमध्ये म्हणजे भौतिक जगतामध्ये प्रभावित होऊन बांधले जातो. तर त्याची तुलना ह्या वटवृक्षाशी केली. म्हणजे सकाम जे असतात म्हणजे इच्छेनं जे कर्म करणारे असतात म्हणजे काहीतरी लाभांशासाठी तर त्यांना या वटवृक्षाचा अंतच लागणार नाही. म्हणजे शाखेवर दुसऱ्या शाखेवर ह्या शाखेवर ह्या शाखेवर असं ते सगळे सतत वेगवेगळ्या इच्छांसाठी असे फिरतच राहतील पहा म्हणजे कसं की म्हणजे धर्म अर्थ काम मोक्ष अशा 4 गरजांसाठी तर इथं लिहिले पहा सेन्स ग्रॅप्टिशन इथं नंतर रिलिजियसिटी इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अशा पद्धतीने पायस ऍक्ट्स तर असं म्हणजे लायब्रेशन. तर हे सगळं जे आहे धर्म अर्थ काम मोक्ष या 4 गोष्टींसाठी म्हणजे भौतिक जगतामध्ये ते अशा पद्धतीने भटकत राहतील. मग भौतिक संसार रूपी या वृक्षाला काही अंतच नाहीये. म्हणजे तो कुठून सुरू झाला कुठे संपला हे पण नाही कळत. मग अशा लोकांना काही मुक्तीची शक्यता नसते. पण वैदिक मंत्र जे आहेत ते आपल्या आत्म्याची उन्नती करायला आहेत पहा पण आणि त्याची पानं जी म्हणजे आहेत तर ती जी आहेत तर ती ह्या म्हणजे ते म्हणजे खरे मंत्र आहेत हे वेदातले ही पानं म्हणजे अशा पद्धतीने. आणि मग ही मुळं आहेत ती वरच्या दिशेने वाढतात या वरच्या दिशेने वाढतात अशी आणि मग आता ह्या वृक्षाचा प्रारंभ ब्रह्मांडातील सर्वात उच्च लोक म्हणजे ब्रह्मलोक ते ब्रह्माजी दाखवलेत पहा आणि म्हणून ज्या मनुष्याला ह्या म्हणजे हा जो वृक्ष आहे ह्याचं ज्ञान होतं म्हणजे हा मोहरूपी वृक्ष आहे म्हणजे आपल्या आसक्ती ज्या आहेत न संपणाऱ्या तर म्हणजे ह्यामुळं ह्या वृक्षाचा विस्तार झालेला असतो. म्हणजे ह्याच्याविषयी ज्याला ज्ञान असतं तोच ह्या वृक्षाच्या बंधनातून जो आहे तो बाहेर पडेल. म्हणजे काय की एखाद्याला जेव्हा एखाद्या घरातल्या खाणा खुणा सगळं कुठं खिडक्या आहेत कुठून बाहेर पडण्याची द्वार आहेत असं सगळं माहित असेल त्याच वेळेला तो त्या घरातून बाहेर पडेल ना. म्हणजे त्या घराविषयीचं ज्ञान पाहिजे ना. मग हे असं भौतिक संसार रूपी हे घर आहे ना. मग हे तात्पुरतं घर आहे. मग ह्या तात्पुरत्या घरातून बाहेर पडून आपल्याला कायमच्या घरात जायचंय आपल्या. मग ह्या विषयीचं ज्ञान जेव्हा आपल्याला असेल त्याच वेळी आपण त्यातनं बाहेर पडायचं ज्ञान येईल ना. म्हणून जो ह्या अशा भौतिक संसार रूपी वृक्षाला जाणतो तो निश्चितच काय म्हणतात भगवान की या वृक्षाच्या बंधनातून कसं बाहेर पडायचं हे पण त्याला समजतं. मग आपण आता बंधनातून बाहेर पडायचं म्हणजे काय
तर 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त व्हायचं. मग ही पद्धत जाणून आपण घेणं आवश्यक आहे. आता भगवत भक्ती हा सर्वोत्तम याच्यावर मार्ग आहे, म्हणजे भक्तिमय प्रेममय सेवा. आणि मग त्यामुळे काय होतं की आपण भक्तिमय सेवा कशासाठी करतो, तर त्या भक्तिमय सेवेद्वारे काय होतं की ह्या भौतिक जी कर्म आहेत सगळी, त्या भौतिक जगतातली आपली न संपणारी म्हणजे आसक्तीमुळे कर्म घडतात आणि ती सकाम कर्म घडत असतात. तर ह्या कर्माविषयी अनासक्ती आणि भगवत सेवेविषयी आसक्ती आपली झाली पाहिजे. जसं मी काल उदाहरणं दिली होती ना, की आपण बाजारात गेलो तर फळं सुंदर सुंदर पाहिली तर आपल्याला वाटलं पाहिजे की ही कृष्णांसाठी मी किती छान छान याचे म्हणजे बनवू शकेन पदार्थ, सलाड बनवेन, मिल्कशेक बनवेन, फ्रूट ज्यूस बनवेन, असं वाटलं पाहिजे. मग हे जे उदाहरण आहे म्हणजे काय, आपलं जे आहे तर भौतिक कर्माविषयी अनासक्ती, म्हणजे स्वतःची इंद्रिय तृप्ती करायची आपल्याला नाही वाटली पाहिजे. म्हणजे ह्याला म्हणायचं भौतिक कर्माविषयी अनासक्ती, म्हणजे असं नाही वाटलं पाहिजे ह्याचा मी मग ऍपल ज्यूस करून पिईन, मग ह्याचा संत्रा ज्यूस करून पिईन, मग असं स्वतःसाठी जेव्हा वाटतं त्याला म्हणायचं आसक्ती. मग स्वतः म्हणजे भौतिक कर्माविषयी अनासक्ती. आणि म्हणजे कृष्ण सेवेविषयी आसक्ती, म्हणजे मी कृष्णांसाठी कसं करेन. मग ह्याला ही जी आहे म्हणजे असं जेव्हा आपल्या बाबतीत घडायला लागतं तर तेव्हा म्हणजे जे आहे तर आपण भगवत भक्तीमध्ये स्थिर होतो. म्हणजे भौतिक जगतातली आसक्ती भेदायची. आणि कशी भेदायची, तर भगवत सेवेद्वारे. म्हणजे आसक्ती हा जो भेदण्याचा विधी आहे तर तो म्हणजे काय, तर भगवत सेवा किंवा भक्तिमय प्रेममय सेवा. आणि मग आता संसार रूपी वृक्षाची मुळं जी आहेत तर ती वरच्या दिशेने जातात. म्हणजे काय की इथे लक्षात घ्या, महत्त्वापासून याचा आरंभ होतो. तर महत्त्व जे आहे तर त्यापासून ही निर्माण झालेली असतात. आणि ब्रह्मांडाच्या सर्वोच्च लोकापासून हे मूळ खाली येतं. म्हणजे ब्रह्मांडातले हे 14 लोक आहेत, तर 14वा सर्वश्रेष्ठ लोक जो आहे तो म्हणजे ब्रह्मलोक, तो सुद्धा भौतिकच आहे. तिथून ही मुलं खाली येतात, म्हणजे हे सगळे जे आहेत ते भौतिक लोक आहेत पहा. आणि मग ह्या ठिकाणाहून संपूर्ण ब्रह्मांडाचा विस्तार होतो. म्हणजे हे सगळे 14 लोक जे आहेत ते इथं म्हणजे जे आहेत ते विखुरलेले असतात. मग विविध ग्रह मालिका आणि सगळ्यांचा समावेश असतो. आणि मग या वृक्षाची फळं म्हणजे काय, की जीवाचा धर्म, अर्थ, काम, मोक्ष, म्हणजे ह्या पद्धतीनं तो भौतिक संसारामध्ये जीवन जगतो. मग आता फांद्याखाली आणि वरती वृक्ष असं जरी आपल्याला पाहायला मिळत नसला तरी आपण एखादा तलाव, नदी, सरोवर तिथे जर गेलो तर निश्चितच आपल्याला पहा एक वृक्ष पाहायला मिळतो. की जिथे आपण त्याच्या शेजारी जर एखादा वृक्ष असेल तर त्याचं प्रतिबिंब त्या पाण्यात पाहतो पहा. मग तसंच आहे पहा. तर ह्यामध्ये आपण समजून घेऊया की हा संसार रूपी आपला जो वृक्ष आहे तर तो म्हणजे काय आहे, तर त्या वृक्षाचं पाण्यातलं प्रतिबिंब आहे. कुठल्या वृक्षाचं, तर वैकुंठ रूपी जो शाश्वत वृक्ष आहे तर त्याचं म्हणजे त्या जगताचं किंवा त्या वृक्षाचं हे प्रतिबिंब आहे. म्हणजे वैकुंठ जगतरूपी जो वास्तविक किंवा शाश्वत वृक्ष आहे त्याचा हा केवळ प्रतिबिंब असतो. आणि ज्याप्रमाणे वृक्षाचं प्रतिबिंब ते पाण्यात स्थित असतं, हो की नाही, पाण्यात पाहतो आपण. मग तसं जे आहे तर हा आध्यात्मिक वृक्षाचं हे प्रतिबिंब आहे ना तर ते इच्छांमध्ये स्थित असतं. आणि मग प्रतिबिंबित जे आहेत तर प्रतिबिंबित भौतिक प्रकाशात म्हणजे वस्तू एखादी स्थित होते, म्हणजे जो भौतिक प्रकाश आहे तर तिथं म्हणजे जी वस्तू स्थित होते तर त्याचं कारण इच्छा असतं. म्हणजे आध्यात्मिक स्तरावरच्या ज्या इच्छामध्ये त्याचं प्रतिबिंब स्थित असतं तर त्यामुळे काय होतं, त्याचं जेव्हा प्रतिबिंब दिसतं तर त्यावेळेला ते भौतिक इच्छांमध्ये स्थित होत असतं. आणि मग आता ज्याला संसारातून बाहेर पडण्याची इच्छा आहे तर त्यांनी म्हणजे काय केलं पाहिजे, वृक्षाला जाणलं पाहिजे. म्हणजे तेव्हाच तो काय करेल, आपला वृक्षाशी असलेला संबंध जो आहे तो भेदेल. मग आता इथे आपण समजून घेऊया की हा वृक्ष म्हणजे काय आहे, तर तो खरा जो वृक्ष आहे त्याचं प्रतिबिंब आहे. मग आता प्रतिबिंब जे आहे तर ते खरंच असतं, हो की नाही. म्हणजे म्हणजे हे कशा अर्थाने आपण घेऊया की ते दिसतं खरं वृक्षासारखं, म्हणजे अगदी तंतोतंत दिसतं. पण खरं तर तिथं प्रतिबिंब जे आहे तर ते खरं म्हणजे कसं असतं, रूपाने खरं असतं. पण कसा भाग आहे तिथं, तर पाण्याची जरा जरी हालचाल झाली पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबाची तर ते पाण्याचं प्रतिबिंब आहे ते सगळं विस्कटून जातं. म्हणजे काय, रूपाने ते खरं भासतं आपल्याला, हो ना, प्रतिबिंब. पण तिथं काय आहे की
प्रत्यक्ष म्हणजे ती वस्तू काही उपस्थित नसते किंवा ती व्यक्ती नसते किंवा तो वृक्ष नसतो. ते फक्त भासतं आपल्याला रूपामुळं. जशी सावली असते आपली, हो की नाही? तर आपल्याला जी सावली आहे तर ती दिवसा दिसते, हो की नाही? आणि ती आपल्यासारखं दिसते सावली, पण ते प्रत्यक्ष म्हणजे रूपासारखं भासतं, पण ते आपलं रूप नसतं. मग तसंच आहे. मग ही त्या म्हणजे वृक्षाचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून जे काही भौतिक जगतात आहे ते सगळं आध्यात्मिक जगतात आहे पहा. आणि म्हणून मग आता आपण समजून घेऊया की भौतिक जगत म्हणजे विकृत प्रतिबिंब आहे आध्यात्मिक जगताचं. आणि आध्यात्मिक जगतामध्ये पण भौतिक जगतासारखं सगळं वैविध्य आहे. आणि म्हणून आपण समजून घेऊ की भौतिक प्रकृती जी आहे तर ती जी आहे तर ती भगवानाची बहिरंग शक्ती आहे. आणि भगवान जे आहेत ते म्हणजे म्हणजे पुरुष म्हटलेले आहेत, परमपुरुष, तर ते भगवान स्वतः आहेत. आणि मग आता ही भौतिक सृष्टी आहे तर ती व्यक्त होते आणि अव्यक्त होते. म्हणजे ती कशी आहे? तर ती जी आहे ती शाश्वत आहे, पण पुन्हा पुन्हा व्यक्त होते, अव्यक्त होते, असं होत राहतं. आणि म्हणून कुठलंही प्रतिबिंब कसं आहे, हे असत्यच असतं. कारण ते कधी दिसतं तर कधी नाही दिसतं, असं होत राहतं. आणि म्हणून ज्या स्थानापासून हे प्रतिबिंब निर्माण झाले आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे, त्या मूळ वृक्षापर्यंत. मग असा शाश्वत मूळ वृक्ष जो आहे तर तो म्हणजे कोण आहे? तर आध्यात्मिक जगत आहे. म्हणजेच जे आहे असं आध्यात्मिक जगत जे आहे तर ते जे आहे तर तो मूळ वृक्ष आहे. मग जो वेदांना जाणतो तर तो जो आहे तर तो या म्हणजे तो या वृक्षाला जाणतो. पण कधी कधी काय होतं, वेदांची हिरवीगार जी पानं आहेत म्हणजे जे वेगवेगळे मंत्र आहेत आणि मग ते कर्मकांडांचा जो भाग आहे म्हणजे वेगवेगळे यज्ञ आहेत तिकडे मनुष्य आकृष्ट होतो. आणि मग वेदांचं प्रयोजन जे आहे तर त्याला माहिती नसतं की भगवान कृष्णाची प्राप्ती करणं. मग म्हणून आपण काय केलं पाहिजे, भगवान जे आहेत तर यांनी स्वतः सांगितले की हा प्रतिबिंब रूपी वृक्ष भेदायचा. आणि आपण काय करायचं, आध्यात्मिक जगतातला जो वास्तविक वृक्ष आहे म्हणजेच काय, गोलक वृंदावन, तर त्याची प्राप्ती करायची. मग हेच वेदांचं प्रयोजन आहे, हेच वेदांचं उद्देश आहे. आणि म्हणून जो ही पानं जे वैदिक मंत्र आहेत तर ह्या वैदिक मंत्रांचा उद्देश काय आहे, तर आपल्याला भगवत धामाची प्राप्ती करून देणं. तर अशा पद्धतीनं जो हे सगळे जाणतो म्हणजे अशा पद्धतीने वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो असं भगवान म्हणतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग पुढच्या श्लोकावर. हा मातोश्री. हा हा श्लोक वाचू मातोश्री. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखाः गुणा प्रवृद्धा विषय प्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि निर्मनुष्यलोके. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्यामध्ये म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेली आहे. हरे कृष्ण. आता ह्या वृक्षाच्या शाखा ज्या आहेत ना तर त्या सगळ्या दिशेने अशा पसरल्यात पाहिजे चित्रात आहेत. आणि म्हणजे याच्यामध्ये आपण समजून घेऊया की ह्या ज्या म्हणजे खाली आणि वर ह्या पसरलेल्या ज्या सगळ्या ह्या शाखा आहेत तर इथं ह्या शाखा ज्या आहेत तर त्यांचं पोषण कसं होत आहे, तर प्रकृतीच्या 3 गुणांनी. म्हणजे आपण समजून घेऊया की खालच्या बाजूला जे आहेत ते मनुष्य, इथे पहा हा, हे म्हणजे इथे मनुष्य, घोडे, वाघ, गाई, इथं घोडा, वाघ, गाई हे सगळे दिसत आहेत पहा. म्हणजे कुत्री, मांजरं विविध इथं दिसत आहेत पहा. तर ह्या ज्या आहेत त्या विविध योनी आहेत. मग आता वरच्या भागाशी जे आहेत तर इथे समजून घेऊया, देवता आहेत पहा. हे इंद्र, हे गंधर्व, अशा पद्धतीने असे उच्च जीव योनीतले हे सगळे लोक आहेत पहा. इथे देवता आहेत पहा सगळे. हा. मग आता हे सगळे जे वृक्ष आहेत तर ह्याचं जी वाढ आहे तर ह्या प्रकृतीच्या 3 गुणांनी ह्याचं पोषण होतं. आणि मग कधी कधी काय होतं, पाणी जर नसेल आपल्याला, एखादी ओसाड जागा असेल तर तिथं काय होतं, हिरवीगार म्हणजे जे भूमी आहे तर ती आढळते. म्हणजे काय की तिथं प्रकृतीच्या 3 गुणांचं प्राबल्य खूप असतं. आणि मग आता तिथं विविध जीव योनी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. आता हे जे प्रतिबिंब आहे तर त्याविषयी आपण समजून घेऊ की हे झाडाच्या ह्या डहाळ्या ज्या आहेत ना तर ह्या ज्या आहेत तर त्यांना इंद्रिय विषय मानलेत.
म्हणजे ह्या शाखा ज्या आहेत त्या 3 गुणांनी ज्या आहेत त्या मोठ्या मोठ्या शाखा आहेत त्या पोषण होतं, आणि त्याच्या ज्या डहाळ्या आहेत छोट्या छोट्या फांद्या त्या म्हणजे इंद्रिय विषय. आणि मग त्याद्वारे आपण इंद्रिय विकसित करतो. मग इंद्रिय विषयांचा आपण इंद्रियांच्या द्वारे भोग घेत असतो. मग आता शाखांच्या अग्रभागी तसं जर सगळ्यांनी पाहिलं तर आपल्याला पाहता येतील की इथं दिसतात अवयव आपल्याला. इथं डोळे आहेत म्हणजे असं कान, नाक, डोळे ही सगळी इंद्रिय अशी शाखांच्या अग्रभागी ते पुढे दिसतात. हे जरा झूम केलं चित्र इथे दिसतात, नाही तर हे असे इंद्रिय जे आहेत तर ते इथे आहेत पुढे. मग आता आपण समजून घेऊया की ही इंद्रिय काय करतात. इंद्रिय विषयांच्या उपभोगाशी संबंधित आहेत. डहाळ्या म्हणजे काय, शब्द, स्पर्श म्हणजे हे रूप, रस, गंध ह्याशी संदर्भात. आणि मग त्याची अंगभूत मुळं आहेत या झाडाची, म्हणजे त्याची जी उपजत अंगभूत मुळं आहेत तर ती म्हणजे राग आणि द्वेष. आणि मग विविध प्रकारच्या दुःखांची इंद्रिय भोगाची ती म्हणजे जी आहेत तर ती उपफळं आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दुःख असतात इंद्रिय भोगामुळे जी, तर त्याची उपफळं म्हणजे ती राग आणि द्वेष. आणि पुण्य आणि पापवृत्तीची जी दुय्यम मुळं आहेत तर त्यापासून ती विकसित झाली. म्हणजे पुण्य आणि पाप जे करतो तर ही दुय्यम मुळं आहेत आणि त्यापासून ती विकसित झालीत. आणि मग ही मुळं सगळ्या दिशेनं पसरलीत पहा इकडे. हा, ही सगळीकडे अशी पसरलेली आहेत. आणि म्हणून मूळ ब्रह्मलोकापासून सगळ्या मानवीय ग्रहलोकापर्यंत ही मुळं अशी खाली आलेली आहेत. आणि मग उच्चतर लोकांमध्ये विविध पुण्यकर्माचा भोग घेतल्यावर मनुष्य काय करतो, ह्या उच्च लोकात अशा भोग घेतल्यानंतर तो पुन्हा खाली येतो आणि मग पुन्हा पूजा असं काम कर्म करतो. हा, मग म्हणून जे इथं म्हटलंय ना, पृथ्वी लोक जे आहे किंवा मनुष्य लोक जे आहे तर ते कार्यक्षेत्र असं म्हटलंय पहा. आता पुढे जाऊ आपण. त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ आपण. हा, हा त्याची पुढच्या स्लाइडवर येऊ. हा, तर आता या श्लोकाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की हा वृक्ष जो आहे तर त्याचं जे वास्तविक रूप आहे या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. मनुष्याने म्हणून खोलवर गेलेल्या म्हणजे ही जी मुळं आहेत त्या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टीचा प्रारंभ विस्तार झालाय त्या परमपुरुषाला या ठिकाणी शरण गेले पाहिजे. म्हणजे काय की आता आपण समजून घेऊया की हे प्राकृत जगत जे आहे म्हणजे हे जे भौतिक आपलं जगत आहे. हं? तर इथे विस्तारामुळं म्हणजे ह्या भौतिक जगतामध्ये जो वटवृक्ष आहे त्याचा विस्तार झाल्यामुळे काय होतं की म्हणजे इतका त्याचा विस्तार झालेला असतो की आपल्याला त्याचं म्हणजे वास्तविक रूप समजणं शक्य नाही. म्हणून म्हटले नर उपमस्ते ततोपलभ्यते. मग आता या भौतिक वृक्षांचा विस्तार जो आहे तर त्यामुळे काय होतं, मनुष्य बद्ध झालेला असतो. मग हा विस्तार कुठून कुठपर्यंत झाला, या वृक्षाचा प्रारंभ कुठं झाला आणि शेवट कुठं झाला आपल्याला काही सापडतच नाही. जसं आपण पिंपळाचं हे झाड म्हणजे किंवा असं वृक्ष पाहतो की ज्याच्या पारंब्यामुळं काही समजतच नाही पहा आपल्याला, आणि मुळं जमिनीतनं वर आलेली असतात. म्हणजे असं आपल्याला दिसतं. म्हणजे त्याचा कुठून सुरुवात झाली आणि कुठं संपलं समजत नाही. मग या वृक्षाचं कारण शोधायला पाहिजे. म्हणजे काय, मी माझ्या पित्यांचा पुत्र आहे, मग माझे पिता मुकामुख्यांचे पुत्र आहेत. मग अशा रीतीनं आपण शेवटपर्यंत गेलो तर गर्भोदक विष्णूच्या नाभिकमळातून जे उत्पन्न झाले ब्रह्मा तिथपर्यंत जातो. म्हणजेच काय, आपण भगवानांच्या पर्यंत गेल्यावर आपलं शोधकार्य संपतं. मग आपण अशा पद्धतीने भगवानांचं जे स्वरूप स्थिती जाणतात तर अशा व्यक्तींचा सत्संग केला म्हणजे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंचं म्हणजे आपल्या जीवनातलं स्थान महत्वाचं आहे पहा. त्यांचा संग केला तर आपण ह्या हळूहळू जे आहे तर मिथ्या प्रतिबिंबापासून म्हणजे जे प्रतिबिंब जे कसं आहे विकृत आहे आणि ते इच्छामध्ये सामावलेलं आहे तर त्यापासून आपला असलेला संबंध जो आहे तो ज्ञानाद्वारे छेदून टाकतो आणि प्रत्यक्ष जो वास्तविक शाश्वत वृक्ष आहे तर त्यामध्ये आपण स्थित होतो पहा. म्हणजे आध्यात्मिक ज्ञानाद्वारे आपण अनासक्ती जी आहे तर ती म्हणजे तिचं आचरण करायला शिकू शकतो पहा. म्हणजे उन्नत ज्ञानी पुरुषांकडून सत्संग केला आपण, चर्चा केल्या, त्यांच्याकडनं श्रवण केलं तर आपल्याला कळेल की मिथ्या प्रतिबिंबित जो वृक्ष आहे तर तिकडं म्हणजे भौतिक जगतामध्ये आपल्याला यावं नाही लागणार. कृष्ण हेच कसे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि त्यांच्यामधून सगळ्या गोष्टींचा म्हणजे जो आहे तो उगम होतो. नवविध भक्तीद्वारे आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण काय करू शकतो, या भौतिक जीवनरूपी दृढ वृक्ष जो आहे तर त्याच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. यासाठी आपल्याला श्रीकृष्णांना शरण गेलं पाहिजे. तर श्रीकृष्णांना जर शरण गेलं तर आपण ह्या सगळ्या सांसारिक जगतातून जे आहे तर ह्या मुक्ती मिळवू शकतो का. आता पुढे जाऊ आपण. हा, माताजी पुढच्या श्लोकावर.
हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्णा. हा आता ह्याच्या पुढे जाऊ माताजी. हरे कृष्ण. हा अर्थ मी वाचून एक्सप्लेन केला. हरे कृष्ण. पुढच्या स्लाइडवर येऊ माताजी. हरे कृष्णा. ह्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हा आता या अर्थाचं काय होत, ह्या श्लोकाचा अर्थ काय होतो की जी खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असंच संघापासून मुक्त आहेत, ते नित्यत्व जाणतात, ते भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुख दुःखाच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत. आणि जे मोहरहितून परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना शाश्वत धामाची प्राप्ती होते. म्हणजे काय म्हटलंय, निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त काम. आणि पुढे काय म्हणले, द्वंद्वेर विमुक्ता, सुख दुःख संज्ञे. तर मग आता ह्याचा अर्थ काय होतो, तर म्हणजे की शरण जाण्याचा हा जो विधी आहे, तर हा कसा आहे पाहता ते ह्या श्लोकामध्ये सांगितलंय. ह्याच्यात सगळ्यात शेवटची ओळ काय आहे, तर ती आपण समजून घेऊ. गच्छन्त मूढा पद्म पद्म अव्ययम तत्. तर याचा अर्थ काय होतो, तर ह्या मोहरहित स्थितीला, शाश्वत स्थितीला आपण प्राप्त करतो. कधी प्राप्त करू, तर म्हणजे हे शाश्वत धामाची आपण प्राप्ती करतो. कधी प्राप्त करू, तर भगवान यांना शरण कसं जायला पाहिजे हे जर आपण जाणलं तर. आणि ते कुठून जाणू आपण, ज्ञानाच्या अनुशीलनाने. म्हणजे काय की भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. आणि ते कसं जाणू, तर गुरुंकडून. आणि म्हणून मिथ्या अहंकाराने आपण भौतिक प्रकृतीमध्ये स्वतःला स्वामी समजलं आणि मग खोटी प्रतिष्ठा, मोह, संघ यामध्ये रमलो, तर मग या भौतिक वासनेतून आपल्याला मुक्त होणं आवश्यक आहे. त्याशिवाय आपण हे जे सुख दुःख आहे, उन्हाळा पावसाळा शीत उष्ण, या द्वंद्वापासून मुक्त नाही होणार. मग जे लोक हे जाणतात की प्रकृतीचे आपण स्वामी नसून भगवान त्याचे स्वामी आहेत, आणि मग भक्तांना शरण गेल्यावरच म्हणजे जे आहे तर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. म्हणजे हा जो अहंकार आहे तर तो आपला निघून जाईल. पहा, म्हणजे आपल्याला मूर्खपणामुळे असं वाटतं की आपण ज्या जगताचे सगळे स्वामी आहोत, आणि आपण आपली परिस्थिती सगळ्या गंभीर दुःखी बनवतो. पण खरे तर भगवान स्वामी आहेत. पहा, आणि त्यामुळे स्वतःला स्वामी असल्याच्या भ्रमात आपण राहतो, आणि म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्याचं विभाजन करतो आणि स्वतःच्या मालकीचे आहेत म्हणतो. पण आपण खरं तर या भाड्याच्याच घरात राहतो, भाड्याच्या भूमीवरच राहतो. हे सगळं भगवान यांचं आहे. आणि म्हणून त्या भ्रामक कल्पनेतून आपण मुक्त व्हायला पाहिजे. आणि भगवान जे आहेत तर तेच आपले स्वामी आहेत हे जाणून आपण शरण व्हायला जेव्हा प्रारंभ करू, तेव्हा या मोहातून मुक्त होऊ आपण. आणि मग जेव्हा समाज, राष्ट्र या सगळ्या आसक्ती ज्या आहेत तर त्या कुसंगातून आपण मुक्त झालं पाहिजे. म्हणजे हा सुद्धा आसक्तीचाच प्रकार आहे. माझं राष्ट्र, माझा देश, माझं राज्य, ह्या सगळ्या आसक्तीच आहेत, हा भोगवादच आहे. आपण या सगळ्यातनं बाहेर पडलं पाहिजे. राष्ट्राचा नेता असतो, देशाचा नेता असतो, मग त्यांचं पॉलिटिकल पार्टी असते, मग त्याचे ते प्रमुख असतात, मग सगळ्या आसक्तीच असतात. एक प्रकारे भोगवादच आहे. आणि म्हणून आध्यात्मिक ज्ञानाचा जर आपण म्हणजे जो आहे तर विकास केला, तर निश्चितच प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाने जे काही यथार्थ आहे ते आपण जाणू शकतो. म्हणजे आपली यथार्थ स्थिती, वास्तविक स्थिती काय आहे, भगवानाचे आपण सेवक आहोत, मग हे जाणू शकतो. आणि मग सुख दुःख, इच्छा द्वेष या सगळ्या द्वंद्वातून आपण मुक्त होऊन पूर्णपणे ज्ञानामध्ये स्थित होऊन भगवानांना शरण जातो. मग तो पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग त्याचे हा श्लोक वाचूया. हरे कृष्ण. जी माताजी. न तद भासयते सूर्यः न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्णा. हरे कृष्ण. खूप छान असतो त्याचे. तर खूप खूप धन्यवाद. आपण समजून घेऊ की भगवान श्रीकृष्णांचं जे आध्यात्मिक धाम आहे ना, ज्याला कृष्ण लोक असं म्हटलंय, गोलोक वृंदावन, तर त्याचं वर्णन आहे की तिथं चंद्राचा प्रकाश, सूर्याचा विकास प्रकाश किंवा अग्नी म्हणजे असे जे आहेत, किंवा आपला विद्युत पुरवठा, असं काही नाही आहे तिथं. अशा कुठल्या ह्याने ते प्रकाशित होत नाही, तो स्वयंप्रकाशित आहे. भगवानांच्या जे दिव्य कांतीतून तेज येतं ब्रह्मज्योती, तर त्यांनी हा जो आध्यात्मिक लोक आहे तर तो प्रकाशित असतो. पहा, भौतिक जगतामध्ये काय आहे की एक सूर्यच आहे की जो आपल्याला प्रकाश देतो. मग आता हे जे कृष्ण लोक आहे, तर इथून एक गोलोक वृंदावनात हे तेज इतक्या दूरवरच्या लोकांतून प्रसारित होऊन सूर्याला मिळतं आणि आपल्यापर्यंत येतं. पहा, मग ह्या जळजळीत तेजाचा भाग असतो महत्वाचं तत्व, आणि भौतिक जगाने व्यापलेलं असतं.
मग या व्यतिरिक्त प्रकाशमय विश्वाचा म्हणजे अधिकांश भाग म्हणजे जो आहे तर तो वैकुंठ नामक म्हणजे वैकुंठ लोक असे छोटे छोटे नामक असे वैकुंठ लोक अशा नावाचे असंख्य आध्यात्मिक ग्रह लोक आहेत, म्हणजे छोटे छोटे लोक आहेत त्यांनी व्यापले म्हणजे एक एक चतुर्थांश भाग जो आहे तो भौतिक जगत आहे आणि तीन चतुर्थांश भाग आहे ते आध्यात्मिक जगत आहे पहा. आणि त्यामुळे त्यापैकी मुख्य जे आहे तर ते गोलोक वृंदावन आहे त्या ग्रह लोकांपैकी. म्हणजे पहा, तीन चतुर्थांश आध्यात्मिक जगत आहेत त्यात तिथे छोटे छोटे हे जे मी ॲरोनी दाखवते हे छोटे छोटे ग्रह लोक आहेत आणि छोटे छोटे वैकुंठ लोक आहेत आणि तिथले वेगवेगळे म्हणजे भगवान यांची रूप आहेत वेगवेगळी. ते तिथले जे आहेत तर ते म्हणजे अधिष्ठात्री देव असे आहेत. आणि तिथे गोलोक हा सर्वश्रेष्ठ वैकुंठ आहे की तिथं श्रीमती राधाराणी आणि श्रीकृष्ण जे निवास करतात. मग जोपर्यंत आपण हा अंधकारमय जगात असतो ना म्हणजे भौतिक जगतात तर तोपर्यंत आपण बद्धच असतो. म्हणजे बाहेरून कुणीतरी प्रकाश द्यावा लागेल ना अंधकारमय जगताला. मग तसं जेव्हा भौतिक जग आहे तर हे विकृत प्रतिबिंब आहे. तर ह्या वृक्षाला शोध म्हणजे आपण भेटतो आणि आध्यात्मिक जगात प्रवेश करतो ना तेव्हाच आपण मुक्त होऊ. म्हणजे बाहेरून कुणीतरी आपल्याला प्रकाश दिला पाहिजे. मग भगवान यांचे जे, अंगकांतीतून सूर्याद्वारे मिळतो प्रकाश, मग हे झालं भौतिक स्वरूपात प्रकाश मिळतो. पण प्रकाश म्हणजे कसं ज्ञानाचा प्रकाश बाहेरून कुणी देणारे कोण असतात आपल्याला, असे मुक्तात्मा असले पाहिजेत. म्हणजे कोण तर गुरु असतात किंवा कृष्णच देऊ शकतात. मग त्याद्वारे आपण हे आध्यात्मिक विश्वामध्ये प्रवेश करू शकतो बा आणि हे जे मिथ्या प्रतिबिंब आहे ते भेदू शकतो. आणि मग पुन्हा म्हणजे तिथे गेल्यावर पुन्हा आपल्याला भौतिक जगतात परतून येण्याची शक्यता नसते. म्हणजे अशा पद्धतीने आपण भगवानांचा पार्षद बनून तिथे भगवान यांचा संघ प्राप्त करून त्यांची सेवा करू शकतो. आणि म्हणून आपण कृष्ण भावनाभाविक व्यक्तींचा संघ जो आहे तो शोधला पाहिजे आणि त्यांच्याशी सत्संग केला पाहिजे. मग भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपण काय करू, या वृक्षाचं जे अनित्य प्रतिबिंब आहे तर त्यातून मुक्त होऊ. म्हणजे तोच एक मार्ग आहे पहा. म्हणजे इथं भगवान यांनी कशा पद्धतीने आपण भगवत धामाला पोहोचू शकतो तर त्याचं जे आहे तर तो मार्ग सांगितलाय. आणि कुठल्या विधीद्वारे तर भक्ती मार्गाद्वारे. मग इथे महत्वाचा शब्द कोणता, यद्गत्वान निवर्तन्ते, पुन्हा कधीही परतून येत नाही पहा. तर अशा पद्धतीनं आपण एकदा कृष्ण भावनेमध्ये आलो ना आपण आणि इस्कॉनच्या मंदिरांना भेट द्यायला लागलो, प्रसाद ग्रहण करायला लागलो, माला करायला लागलो, मग आपण तेव्हाच खरं तर कधी भौतिक जगतात न परतणारे बनतो. आणि मग हळूहळू आपला आध्यात्मिक जगताकडे प्रवास सुरू होतो. आणि म्हणून इस्कॉनशी एखादा व्यक्ती जोडला गेला ना तर त्याची परिस्थिती अशीच असते, यद्गत्वान निवर्तन्ते. कुठे भौतिक जगतामध्ये आपण पुन्हा परतून त्या संसारामध्ये आपण रमत नाही, आपल्याला आवडत नाहीत त्या गोष्टी, हो की नाही. आता तुम्हाला सगळ्यांना स्वतःतले बदल जाणवायला लागतील, मग हे फार पूरक आहेत भक्ती मार्गाला. मग असंच पुढे पुढे ह्या मार्गावर जेव्हा जायला लागतो तेव्हा अनासक्ती निर्माण होतात, आसक्ती कमी होतात आणि अनासक्तीच्या शस्त्राने आणि ज्ञानरूपी म्हणजे जे आहे तर त्या ज्ञानरूपी जे अस्त्र आहे तर त्याद्वारे आपण काय करू शकतो तर हा मिथ्या जो प्रतिबिंब आहे वृक्षाचं तर हे भेदू शकतो पहा. आणि आपण वास्तव वृक्ष म्हणजे भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइड वर. हरे कृष्ण. हा, आता ज्या श्लोक वाचू. ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे आपण समजून घेऊ की भगवान काय म्हणतात की बद्ध जगतातील हे जीव माझे सनातन अंश आहेत आणि बद्ध जीवनामुळे ते मनासहित सहा इंद्रियाशी कठीण स्पर्धा करत आहेत. तर आता आपण समजून घेऊया ह्या श्लोकामध्ये, ममे वंशो माझे जीव लोके जीवभूत सनातन, म्हणजे माझे सनातन अंश आहेत. म्हणजे आपल्याला जर कोणी विचारलं की तुम्ही कशावरनं सांगता कृष्णांपासून तुम्ही निर्माण झाला तर हा श्लोक सांगायचा आणि ही ओळ सांगायची. मम्मी वंशो माझे वंश आहेत आणि कसे सनातन म्हणजे कधी नष्ट न होणारे, अविनाशी म्हणजे आपण आत्मा आहोत, आपण शरीर नाही आहोत. हे पटवून द्यायचं आपण ह्या श्लोकातून. आणि मग आता असे जे लोक आहेत तर ते काय करतायत, बद्धावस्थेमध्ये आपल्याला एक शरीर मिळतं आणि मग आपण जे आहेत तर मुक्त झाल्यावर काय होतं, भगवान यांच्याशी जे आहेत तर एकरूप होतं असं नाही. तर भगवान जे आहेत तर त्यांच्यामध्ये ना आपल्यामध्ये भेद राहतो, आपण त्यांचा एक अंश आहोत. भगवान जे आहेत ते कसे आहेत, विशाल सागरासारखे, तर आपण एक त्यांचा जे आहेत तर थेंब आहोत. मग हा भेद आपल्यामध्ये राहतो. एकरूप होतो म्हणजे गुणांनी एकसारखे होतो, म्हणजे शुद्ध होतो आपण, सच्चिदानंद होतो. आणि मग भगवान जे आहेत तर त्यांचे विस्तार असंख्य आहेत. मग त्या ज्या असंख्य विस्तार करतात त्यातले प्राथमिक विस्तार म्हणजे त्याला म्हणजे जे म्हणायचं विष्णूच तत्व असं म्हणायचं. प्रमुख विस्तार जे आहेत तर त्यांना विष्णू तत्व प्राथमिक विस्तार
विस्तारांना म्हटलं जातं आणि किंवा त्यांना स्वांश असं म्हटलं जातं. म्हणजे जे वैयक्तिक विस्तार जे आहेत तर भगवानांचे राम, नरसिंह देव, विष्णुमूर्ती ह्या सगळ्या वैकुंठ लोकातून सगळ्या अधिष्ठार्थी म्हणजे मूर्तींच्या रूपात त्या प्रकट झाल्या पहा. आणि मग त्यांचे दुय्यम विस्तार असलेले जे आहेत तर ते कोण आहेत तर आपल्यासारखे जीव, त्यांना विभिन्न अंश असं म्हणायचं. मग विभिन्न अंश म्हणजे आपण जीव, त्यांचे सनातन सेवक आहोत. आणि भगवानांचे स्वांश म्हणजे प्राथमिक विस्तार म्हणजे त्याला म्हणायचं प्रधान रूप, तर ती कशी असतात तर नित्य असतात, म्हणजे ते विष्णू तत्व असतात. म्हणजे आता परमात्मा आपल्या हृदयात आहे तर तो भगवानांचा स्वांश विस्तार आहे. मग असे जे विस्तार असतात तर ते नित्य असतात. आणि विभिन्न अंश असतात ते कसे आहेत तर आपल्यासारखे जीवात्मा, त्यांना पण व्यक्तित्व असतं, म्हणजे त्यांना पण स्वतंत्र अस्तित्व असतं. मग भगवानांचे अंश असल्यामुळे आपण गुणांनी एकरूप असतो, गुणांनी एकरूप होतो. पण जीवाला सुद्धा वैयक्तिक स्वातंत्र्य आहे आणि वैयक्तिक स्वरूप आहे, म्हणजे आपल्याला स्वरूप आहे ना आपलं आपलं आणि एक वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. मग त्यामुळे काय होतं की जीवानं जर त्याचा दुरुपयोग केला तर तो मायेमध्ये बद्ध होतो. आणि जीवानं त्याचा सदुपयोग केला तर तो भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे काय करू शकतो तर या भौतिक जगतामधून जो आहे तर तो म्हणजे आपलं जे भौतिक जगतामध्ये म्हणजे जे भौतिक जगत म्हणजे प्रतिबिंब आहे मिथ्या, तर ते भेदून जे आहे तर तो पुन्हा भगवत धामाला जाऊ शकतो. मग आता इथे आपण समजून घेऊया की आपल्याला भगवान यांच्याशी आपल्याला नातं आहे त्याचं विस्मरण झालंय. आणि म्हणून आपल्याला आपली जी ही मनष्यष्ठानी इंद्रियाणी म्हणजे काय मन आणि आपली ही सगळी इंद्रिय त्याद्वारे प्रकृती जी आहे तर प्रकृतीच्या म्हणजे दिलेलं जे शरीर आहे तर ह्याद्वारे आपण इथे संघर्ष करत आहे. म्हणजे काय की इथं सगळं दुःखालयमच आहे न शाश्वतम, इथं खडतर संघर्ष आहे पहा. म्हणजे भगवान जरी नियंत्रक असले तरी आपण समजून घेऊया की म्हणजे इथे जे काही आहे म्हणजे हे जे प्राकृत जगत आहे तर हे कसं आहे जरी अनित्य असलं म्हणजे नष्ट होतं पुन्हा प्रकट होतं तरी ते शाश्वत आहे ना. आणि त्यामुळे काय होतंय की इथं जे आहे तर जीव हा संघर्ष करत असतो. कर्षती असा शब्द म्हणजे संघर्ष करणं, म्हणजे मिथ्या अहंकारामुळे जीव हा बांधलाय आणि त्यामुळे तो मिथ्या अहंकार त्याच्या सुख दुःखाला कारण असं संघर्षमय जीवन त्याला भोगावं लागतं. म्हणजे एखाद्याला जर लोखंडाच्या साखळ्यांनी बांधलं तर त्याचा म्हणजे सदैव तिथं म्हणजे तिथून त्या बंधनातून म्हणजे बाहेर पडण्यासाठी सदैव त्याचा संघर्ष सुरू राहील, तशी आपली परिस्थिती आहे इथं. आणि म्हणून मन जे आहे तर ते जे आहे तर ते बद्ध जीव जो आहे म्हणजे आपल्या आपण बद्ध आहोत या तीन गुणांनी. आणि म्हणून ते मन आपल्या इंद्रियांसह काय करतंय हे शरीर जे आहे तर तिथं अशा पद्धतीने बद्ध असल्यामुळे ते संघर्ष करते. हे शरीराचं जे आच्छादन आहे त्यामुळे ते जोपर्यंत आच्छादन आहे ते भौतिक आच्छादन त्या तोपर्यंत काय होईल आपल्या म्हणजे आपला जो आत्मा आहे तर त्याच्यावर पण एक कामाचे आच्छादन आहे. आणि त्यामुळं हे जोपर्यंत भेदत नाही आपण भौतिक आच्छादन आणि आपलं आध्यात्मिक रूप जे शुद्ध आहे ते प्राप्त करत नाही तोपर्यंत आपण असं संघर्षच करत राहू पहा. मग अशा पद्धतीने जीव जो आहे तो आपला भौतिक देहाचा जेव्हा त्याग करून आध्यात्मिक जगतात प्रवेश करतो तेव्हा त्याला आध्यात्मिक शरीर प्राप्त होते आणि तो भगवानांना समोर पाहिजे मग त्यांची सेवा करेल. मग अशा पद्धतीनं त्याला छान जे आहे ते सेवा करायला मिळते आणि प्रत्यक्ष बोलू शकतो, पाहू शकतो, सेवा करू शकतो. मग असं जे आहे तर भगवानांचं वैकुंठ लोक आहे पहा. मग आता हे सगळं आपल्याला भगवानांच्या कृपेमुळेच म्हणजे तीन गुणांपासून मुक्ती मिळाल्यानंतर आध्यात्मिक देहाची प्राप्ती झाल्यानंतरच मिळू शकतो पहा. मग भगवान ममेव अंश म्हणतात म्हणजे माझा अंश आहे. मग आता एखाद्या गोष्टीचा म्हणजे भाग असतो तर त्या म्हणजे भौतिक संकल्पना जी आहे तर त्याचा तुकडा पडला असं नाही घ्यायची. तर भगवान यांचा अंश आहे आपण म्हणजे कसं की सोन्याची खाण आहे मग त्यातला एक कण जो आहे तर त्याच्यामध्ये तितकंच सोनं आहे जेवढं त्या खाणीतल्या सोन्यामध्ये म्हणजे सोनं आहे. तर अशा पद्धतीनं आपण त्यांचा एक भाग म्हणजे एक चितकण किंवा एक अंश आहोत. किंवा दुसरं उदाहरण घेऊ की आपली माता आहे जी आपल्याला जन्म देते हो की नाही. मग माता अनेक पुत्राला जन्म देते, आपल्याला अनेक म्हणजे भावंड समजा झाली. तर मग आपली जी माता आहे तर तिचं शरीर आहे तसंच राहतं ना, तिच्या शरीराचे अवयव आहे तसेच राहतात ना, असं नाही होत तिचा हात गळून पडला किंवा तिचा कुठला अवयव गळून पडला तर माता आहे तशीच राहते ना, ती अनेक अपत्यांना जन्म देते. तसंच आहे भगवान अनेक विस्तार करतात, असंख्य विस्तार करतात. पण त्यांची वास्तविक स्थिती जी आहे त्यांचं जे स्वरूप आहे ते जे आहे तर ते अखंड अबाधित राहतं पहा, त्यामध्ये फरक पडत नाही. मग तसंच भगवान आपल्यासारख्या जीवांची पण निर्मिती करतात आणि त्यांचा आपण एक चित्कण अंश आहोत. पण तरी देखील भगवान जे आहेत ते आपलं पूर्णत्व जे आहे ते कायम राखतात पहा. मग अशा पद्धतीनं आपण समजून घेऊ. म्हणजे जेव्हा आपण शारीरिक बंधनातून मुक्त होतो तेव्हा आध्यात्मिक जगतामध्ये आध्यात्मिक शरीर आपण म्हणजे घेऊन जातो तिथे आपल्याला प्राप्त होतं आणि त्याद्वारे आपण जे आहे ते भगवत धामाची म्हणजे प्राप्ती करून तिथं आपण
स्थित होतो एका आध्यात्मिक जगतामध्ये. मग त्यामुळं सोन्याचा कण म्हणजे सोनच असतं. तसं आपण अंश आहोत, पण आपण भगवान यांच्या समानच असतो. तितकेच सगळे आपल्यामध्ये गुण असतात, फक्त आपण परिमाणाने वेगळे आहोत. म्हणजे भगवान यांचं शक्ती सामर्थ्य आणि सगळं सर्वोच्च आहे, तसे आपण नाही आहोत. आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हा माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्ण. हा माताजी हा श्लोक वाचाल. हरे कृष्ण. शरीरं यद् अवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशयात्. ज्याप्रमाणे वायू आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता जसा वायू आहे तो आपल्या बरोबर गंध घेऊन जातो, म्हणजे एक सुंदर सुवास असेल तर तो पण घेऊन जातो. मग आणि दुर्गंध असेल तर तो पण घेऊन जातो. मग तसं भौतिक जगतामध्ये जीव काय करतो, एक शरीर त्यागून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो, तेव्हा काय करतो तर तो जो आहे तो त्याच्याबरोबर सूक्ष्मदेह जो भौतिकच असतो तो व्हायला जातो. जो पण आपण जन्मवृत्तीच्या चक्रात येतो ना, तोपर्यंत आपला सूक्ष्मदेह म्हणजे मन बुद्धी अहंकार हे आपल्या आत्मा शरीर टाकतो, त्यावेळेला त्या आत्म्याबरोबर जात असतो. जसं आपल्या सिम कार्ड असतं मोबाईल बरोबर तसं ते आहे. मग आता त्यावेळेला तो काय करतो, एका जीवनातल्या संकल्पना विविध दुसऱ्या देहात येतो, म्हणजे जे आपल्या चित्तावर संस्कार झालेले असतात, मग चांगले असतील वाईट असतील, मग कोणी भक्ती करत असतील, कोणी म्हणजे जे आहे तर जे आहे ते दान करते, कोणी भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा करते, कोणी कृष्ण लीला मध्ये सहभागी झाले. म्हणजे अशी विविध कार्य जी आपण केलेली असतात, तर ती संकल्पना सगळ्या म्हणजे त्याचे संस्कार जे असतात आपल्या सूक्ष्म देहामध्ये, म्हणजे जे मन आहे तर तिथे अंतर्मनामध्ये असतात, ते सगळे वाहून नेले जातात. कोण मांसाहार करते, म्हणजे असं कोण जे आहे ते अनैतिक संघ करते, अशा पद्धतीने मग जे काही आहे ते वाहून नेले जातात. आणि मग त्यानुसार त्याला देह मिळतो पुढचा जो आहे, आणि त्यानुसार तो शरीर धारण करण्याकरता मग पहिला जो देह आहे तर त्याचा त्याग करून आल्यानंतर त्याला जे आहे ते तो देह मिळतो. आणि त्या म्हणजे तो जो देह आहे तर त्यानुसार त्याचं जे आहे ते कार्य सुरू होतं. म्हणजे आपण समजून घेऊया की देहाचा स्वामी म्हणजे आहे तो आपला आत्मा आहे. मग आपण आपली इच्छा असल्यास काय करतो की आपला देह त्यागून उच्चतर योनीमध्ये किंवा कनिष्ठ योनी पण आपल्याला मिळेल. आपल्या इच्छेवरच आहे सगळं. म्हणून काय म्हणलं, या इच्छेमध्ये स्थित असतं हे प्रतिबिंब जे आहे ते. मग आपल्याला आंशिक स्वातंत्र्य आहे, आणि मग त्याचा जर सदुपयोग केला तर आपण जे आहे तर भगवत कृपा प्राप्त करू. पण आपण त्याचा दुरुपयोग केला तर इंद्रिय तृप्ती केली आपण तर त्वरित आपण काय होतो, मायेच्या अधीन होतो आणि मग सतत देहांतर करत राहतो. आणि मग त्यानुसार आपल्याला मृत्यूसमयी ज्या प्रकारचा भाव त्यानुसार आपल्याला शरीर प्राप्त होतं. मग जर आपला भाव कुत्र्या मंदिरात असला तर आपल्याला तसं शरीर मिळेल. ओके नाही. म्हणजे जर आपली चेतना आपण देवी गुणावर केंद्रित केली, म्हणजे भगवान यांचं ध्यान केलं, भगवान त्यांची भक्तिमय प्रेममय सेवा केली, कृष्ण भावना भावित झालं, तर निश्चित आपल्याला कृष्ण रूपाची प्राप्ती होईल. पहा म्हणजे आपलं सूक्ष्म शरीर जे आहे तर ते पुढील शरीराच्या संकल्पना सोबत घेऊन जातं. आणि मग पुढील जन्मी त्या शरीराचा विकास झाला की तिथे मग तो आत्मा जो देहबद्ध होतो, तर त्यानुसार तिथं मग ती जी इंद्रिय आहेत तर त्यानुसार ती कार्य करायला लागतात, की जसं सूक्ष्म देहाने ज्या काही संकल्पना आणलेल्या असतात त्यानुसार त्या देहातली इंद्रिय ती कार्य करायला लागतात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या श्लोकावर. हा मग आता ह्या श्लोकानुसार आपण समजून घेऊ की अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान नेत्र जिव्हा नाक स्पर्श इत्यादी विविध प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो, आणि अशा रीतीने विविध प्रकारच्या इंद्रिय विषय समूहांचा उपभोग करतो. म्हणजे काय की आपण समजून घेऊया की जेव्हा आपल्याला विविध शरीरं मिळतात, म्हणजे वेगवेगळ्या योनी शरीरं जी मिळतात, कुत्र्याचं मिळेल मांजराचं मिळेल, मग त्यामुळे काय होतं, आपल्या गतजन्मीचं जे कर्म असतं तर त्यानुसार आपल्याला पुढच्या जन्मामध्ये शरीर मिळतं.
मग जी भावना बाळगलेली असते, तर कुत्र्या मांजराची बाळगली तर तसंच शरीर मिळेल. मग चेतना कशी आपली शुद्ध आहे मुळात. जसं पाणी आहे तर ते कसं असतं, तर ते रंगहीन आहे. मग त्यात जो रंग मिसळू त्यानुसार, मग तसंच आहे पाण्यामध्ये विकार जसा निर्माण होतो तशी आपली चेतना शुद्ध असते, कारण आपला आत्मा शुद्ध आहे. पण आपण भौतिक गुणांचा संग करतो आणि त्यामुळे ती अशुद्ध होते आणि आपल्यामध्ये विकार उत्पन्न होतात. मग कृष्ण भावनाच एक आहे की ह्या विकारातून आपली मुक्ती करेल पहा, आणि मग आपलं जीवन जे आहे ते शुद्ध बनेल. आणि मग आपली जी मनोवृत्ती आहे भौतिक, त्यानुसार आपण प्रदूषित असतो. आणि मग त्यामुळे मनोवृत्तीनुसार आपल्याला देह मिळत असतो. आणि म्हणून पुन्हा काही आपल्याला मनुष्याचं शरीर मिळेल असं नाही. पुढचं शरीर आपल्याला कुत्र्याचं, मांजराचं, डुकराचं, देवतेचं कुठलंही मिळेल. आणि म्हणून अशा 84 लक्ष योनीतून आपला प्रवास सुरूच राहील पहा. मग म्हणून ते काय करतं, आपलं शरीर दुसरं स्थूल शरीर मिळालं की तिथं ही सगळी जी इंद्रिय जी आहेत, तर ही सगळी इंद्रिय त्याला प्राप्त होतात त्या शरीरात. मग प्राण्याचं असेल, कुठलंही असेल, मनुष्याचं, देवतेचं. आणि मग तिथं त्यानुसार तो काय करतो, इंद्रिय समूह जे आहेत तर त्यांच्यानुसार तो इंद्रिय समूहांच्या नुसार उपभोग घ्यायला लागतो. म्हणजे इंद्रिय तृप्ती त्या जन्मात जाऊन तो करायला लागतो. मग अशा पद्धतीने हे कार्य घडतं. मग आता पुढे जाऊ आपण. मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा. मग आता इथे आपण समजून घेऊ की जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे मी कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग करतो. हम्म तर हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत, परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो सर्व पाहू शकतो. आता हा महत्वाचा हा श्लोक आहे. तर ज्ञानचक्षु म्हणजे काय, की आपल्या वर्तमान देहात आपण कसं त्याग करतो त्या देहाचा, पुढील जन्मी कुठला देह प्राप्त होणार, हे सगळं जे आहे तर हे आपल्याला विशिष्ट असं आध्यात्मिक ज्ञान मिळाल्याशिवाय समजणार नाही. मग आध्यात्मिक गुरूंकडून भगवद्गीता, भागवत ही शास्त्र अभ्यासून हे सगळं ज्ञान मिळतं पहा. आणि हे ज्ञान मिळाल्यामुळे आपल्याला म्हणजे हे सगळं जाणण्याचं म्हणजे जे आहे तर प्रशिक्षण मिळतं. आपण कृष्ण भावना भवित होते म्हणजे आता हे सगळं शिकतो म्हणजे काय करतो, आपण प्रशिक्षित होत आहोत. मग ह्याद्वारे आपण समजून घेतो की कशा पद्धतीने आपण देह त्यागतो, मग कशा पद्धतीने आपल्याला पुन्हा देह प्राप्त होतो. आणि प्रकृतीच्या 3 गुणांमध्ये आपण कसे मूर्ख बनलं जातो, मग हे सगळं समजतं. आणि मग त्याद्वारे त्याला समजतं की इंद्रिय तृप्तीच्या भ्रमाखाली आपण सगळी सुख दुःख जी आहे तर ती भोगत आहे. आणि अशा पद्धतीने इंद्रिय जी आहेत तर आणि इंद्रियांचे भोग आपल्याला मूर्ख बनवत आहेत. मग त्यामुळं हे सगळं त्यानं जाणलेलं असतं. हं? मग आता जे समाजातले जे इतर लोक आहेत तर ते अशा पद्धतीनं हालअपेष्टा भोगत असतात. आणि मग आत्मा हा देहापासून भिन्न आहे आणि तो देहांतर करत असतो. मग तसंच काय होतं की ह्या संसारामध्ये हे अज्ञानामुळे लोक जे आहेत ते असे बद्ध होऊन अशी दुःख भोगत असतात. आणि ते पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकत असतात. मग हे सगळं जे आहे तो हा व्यक्ती जाणतो आणि मग तो कृष्ण भावनेच्या त्वरित प्रसारामध्ये म्हणजे स्वतःला संलग्न करतो. आणि ह्या अशा सामान्य लोकांपर्यंत की जे असे दुःख भोगतात तर त्यांना हे ज्ञान देण्याची तो पराकाष्ठा करत असतो. मग असा जो व्यक्ती आहे तर म्हणजे तो जाणतो की सामान्य लोकांचं जीवन कष्टप्रद आहे अज्ञानामुळे. आणि मग त्यांना बद्धावस्थेतून मुक्त करण्यासाठी कृष्ण भावना जी आहे किंवा कृष्ण भावना भरित होणं आवश्यक आहे. कृष्ण भावनेचा जो आहे मूळ संकल्पना त्यांनी समजून घेणं आवश्यक आहे. आणि त्याद्वारे आध्यात्मिक जगताची आपण प्राप्ती करू शकतो. मग अशा पद्धतीने ज्ञानाचे चक्षु जे आहेत ते त्याला गुरु देतात आणि त्याद्वारे हे जे आहे तर तो यथार्थ सगळं काही पाहू शकतो. आणि त्याद्वारे इतरांना पण तो कृष्ण भावना भावित होण्यासाठी मदत करू शकतो. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर येऊ. हा. मग आता इथे समजून घेऊया की प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगी जण हे सर्व स्पष्ट पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. म्हणजे काय की आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर अनेक योगी लोक आहेत परंतु आत्मसाक्षात्कार न झालेले जे म्हणजे आहेत तर ते लोक हा म्हणजे आत्मा आहे तर तो वेगवेगळ्या देहांना कसा प्राप्त करतो, म्हणजे देहामध्ये परिवर्तन कशी घडतात वेगवेगळ्या हे त्यांना नाही पाहता येत. म्हणजे म्हणजे आत्ताचे योगी ते तथाकथित योगी आणि योग्यांच्या संस्था आहेत ते फक्त शारीरिक म्हणजे व्यायामच शिकवतात, ते खरे योगी नाही आहेत. म्हणजे त्यांनी आत्मसाक्षात्काराविषयी त्यांना काहीच ज्ञान नाही. म्हणजे शारीरिक व्यायाम म्हणजे छंद म्हणून ते फक्त सांगतात. म्हणजे शरीर कसं आपलं सुदृढ छान निरोगी व्हायला पाहिजे म्हणजे तर त्या म्हणजे त्याविषयीच ते सांगतात. आणि मग त्यांना ह्याच्या व्यतिरिक्त काही ज्ञान नाही. म्हणजे यांना म्हणायचं तथाकथित योगी. मग असे जे तथाकथित योग पद्धतीचा अभ्यास करत असले हे लोक तरी ते काय आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत नाहीत. मग हा भाग आपण समजून घ्यायला पाहिजे. असे लोक जे आहेत ते एक आत्मा शरीर एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात कसं जातो, कसा देहांतर करतो हे काही जाणत नाहीत. आणि त्यामुळे असे जे लोक आहेत
तर ते म्हणजे जे योग पद्धती शिकवतात तो म्हणजे फक्त शारीरिक व्यायाम आणि आपण म्हणू की म्हणजे असे सगळे जे शारीरिक कसरतच करायला शिकवतात, त्यांना खऱ्या योगाशी काही मतलब नाहीये. मग खरा योग म्हणजे काय, खरी योग पद्धती म्हणजे काय, तर हे जे खरे योगी आहेत ते आत्मा म्हणजे काय, ही भौतिक प्रकृती म्हणजे काय, भगवान म्हणजे काय आणि ह्यांचा एकमेकांशी काय संबंध आहे ह्याचा त्यांना साक्षात्कार झालेला असतो, म्हणजे त्यांनी हे जाणलेलं असतं. आणि म्हणून असे जे म्हणजे आहेत कृष्ण भावना भावित असे विशुद्ध, अत्यंत शुद्ध, त्यांना विशुद्ध हा शब्द वापरला जातो. तर भक्ती सेवेमध्ये जे संलग्न झालेले भक्ती योगी आहेत ना, तर ते खरे योगी आहेत. आणि मग त्यांना हे सगळं आकलन झालेलं असतं. म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी हे अद्वैताचार्य आहेत किंवा त्यांचे इतर सगळे भक्त आहेत, हे जे गदाधर पंडित आहेत किंवा असे सगळे भक्त, तर त्यांना सगळ्यांना ज्ञान दिलं पहा. आणि त्याद्वारे आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर ते उन्नत होते आणि त्यांनी हे सगळं जाणलेलं होतं. मग हे जे आहेत ते खरे योगी जन मानले जातात. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा मग आता इथं आपण समजून घेऊ की अखिल जगताचा अंधार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे वागणीचे तेजही माझ्यापासून उत्सर्जित होते. म्हणजे भगवान काय म्हणतात की सगळ्या जगाचा अंधकार नाहीसे करणारा सूर्य आहे. मग त्याला कोण तेज देतो, मीच देतो. चंद्राला पण कोण तेज देतो, मीच देतो. अग्नीला पण तेज कोण देतो, मीच देतो. म्हणजे माझ्यापासून हे सगळं येतं. म्हणजे आपल्याला ज्ञान प्राप्ती करायची असेल तर आपल्याला सूर्य, चंद्र, विद्युत शक्ती हे सगळं कोणामुळे आहे, तरी भगवान यांच्यामुळे हे समजून घेतलं पाहिजे फार. म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन जर जगलं तर आपली सगळी प्रगती जी आहे ती होऊ शकते. हे आपण रहस्य समजून घेतलं पाहिजे. सगळं काही भगवान आहेत का, आपण जीवात्मा म्हणून भगवान यांचाच अंश आहोत आणि आपल्याला जायचंय पण स्वगृही म्हणजे भगवान यांच्या धामामध्ये. मग यासाठी भगवान आपल्याला सांगतात की सूर्यमालिकेतला सूर्य जो आहे तो अनेक ब्रह्मांडांना प्रकाशित करत असतो. मग तिथं अनेक सूर्यमालिका आहेत, चंद्र आहेत, म्हणजे सगळं म्हणजे मी आहे. म्हणजे आपण समजून घेऊया की चंद्र हा एक नक्षत्र आहे आणि सूर्य जो आहे तो त्याला तेज सगळं आहे ते भगवानांच्या शरीर कांतीतून येत असतं पहा. मग आता सूर्य जो आहे तर त्याला हे तेज येतं, तर त्यामुळे सूर्योदय झाला की आपण सगळी क्रियाकर्म करतो, त्याला चालना मिळते. म्हणजे अन्न शिजवणं, कारखाने चालवणं, अग्नी जो आहे तो प्रज्वलित होऊन तो पेटवला जातो. मग हे सगळ्या गोष्टी सूर्यामुळे होतात. आणि अग्नीच्या सहकार्याने मग सूर्योदय, अग्नी, चंद्रप्रकाश हे सगळे आपल्यासाठी सुखकारक आहेत. म्हणजे हे सगळं काही म्हणजे जे आहे ते कृष्णांच्या म्हणजे जे आहे उपस्थितीमुळेच आपल्याला हे मिळू शकतं पहा. अन्यथा आपल्यासारख्या प्राण्यांचं जीवन म्हणजे जे आहे तर ते जे आहे तर ते सुखकारक होणारच नाही ह्या म्हणजे भगवानाच्या सहाय्याविना. म्हणजे चंद्र, सूर्य, अग्नी यांचा प्रकाश जो आहे तो श्रीकृष्णांपासून उत्सर्जित होत असतो. आणि कृष्ण भावनेला म्हणजे आपण जेव्हा प्रारंभ करतो तेव्हा हे सगळं जाणतो. आणि मग श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांच्याच कृपेमुळं, चंद्रप्रकाशामुळे काय होतं, हे वनस्पतींचं पोषण होतं. म्हणजे वनस्पती, भाज्या ह्यांच्या म्हणजे जो रस आहे, फळामध्ये जो रस आहे तर तो चंद्रामुळे आपल्याला मिळतो. आणि जे सूर्यप्रकाश आहे त्यामुळे वनस्पतींची वाढ व्हायला मदत होते पहा. म्हणजे त्यामुळे आपण चंद्राचा प्रकाश जो आहे तो अत्यंत शीतल आल्हाददायक मानतो. मग हे सगळी कृष्ण कृपा आहे पहा. पण हे चंद्राच्या म्हणजे चंद्र किंवा सूर्य किंवा अग्नी हे कृष्णाच्या कृपेमुळे, कृपेविना यांचं काही अस्तित्व असू नाही शकणार. आणि म्हणून चंद्र, सूर्य, अग्नीच्या साह्याशिवाय आपण कुणी जगू नाही शकणार. मग हे कोणामुळे येतं, कृष्णामुळे येतं. आणि म्हणून आपण कृष्ण भावना भावित होऊन आपले कृष्ण भावनेचं पुनरुज्जीवन म्हणजे आपला कृष्णाशी असलेला संबंध जागृत करणं हे जे आहे महत्वाचं आहे. आणि त्याद्वारे आपण कृष्ण प्राप्ती करू शकतो. मग आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइडवर येऊ. हा मग आता ह्या अध्यायामध्ये काय सांगतात भगवान की मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्रहून सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर ते काय म्हणतात की ब्रह्मांड म्हणजे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवान जे आहेत तर ते सगळीकडे उपस्थित आहेत. मग भगवान यांचा अंश असणारा परमात्मा जो आहे तो सगळीकडे म्हणजे सगळे ग्रहलोक, ब्रह्मांड, जीव अणुमध्ये सुद्धा म्हणजे अणुच्या अंतरात सुद्धा प्रविष्ट होतो. जेव्हा शरीरामध्ये आत्मा असतो तेव्हा पण आपण सहज तरंगू शकतो. देहत्याग झाल्यावर आपलं शरीर जे आहे ते मृत होतं, मग ते पाण्यात तळाला जाऊन बसतं पहा. म्हणजे अशा पद्धतीने मनुष्य जो मृत झाला तर तो पाण्यात बुडतो. म्हणजे सगळे ग्रहलोक जे आहेत तर त्यामध्ये भगवान प्रवेश करतात, त्यामुळे ते आपल्या कक्षेत फिरतात पहा. म्हणजे पृथ्वी आपल्या कक्षेत फिरते, शनी आपल्या कक्षेत फिरतो, म्हणजे प्रत्येक ग्रह आपल्या कक्षेत फिरतो. कुणी असं आपल्या कक्षेतनं बाहेर नाही येत पहा. आणि मग आता म्हणजे प्रत्येक जो जीव आहे तर तो
म्हणजे तो जो आहे तर तो त्याचं पोषण जे आहे ते भगवानच करत असतात. म्हणजे आता हे ग्रह ताऱ्यांची सुद्धा आपापली गती आहे, आपापल्या कक्षा आहे, मग हे सगळे स्थिर गतीने भ्रमण करत असतात ते भगवान यांच्यामुळे. म्हणजे भगवान यांची जी शक्ती आहे, संकीर्षण शक्ती, त्याद्वारे हे घडतं. मग वनस्पतींचा चंद्र हा पोषण करतो आणि त्यामुळे त्या रसभरीत होतात. मग चंद्रप्रकाशाविना वनस्पतींची वाढ पण होणार नाही आणि त्या रसाळ पण होणार नाही. मग भगवान यांनी म्हणजे जो हा पुरवठा केला त्यामुळेच आपण सुख समाधानाने राहू शकतो पहा. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्यामुळेच आपल्याला जे म्हणजे आपलं जे भोजन आहे त्याला चव आस्वाद येतो, रस येतो. आणि म्हणून भगवान जे आहेत ते चंद्राच्या माध्यमातून काय करतात, आपल्याला सगळ्या खाद्यपदार्थांना चविष्ट बनवण्याचं कार्य करतात. मग आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा, मग भगवान काय म्हणतात, सर्व प्राणी मात्र जे आहेत तर त्यांच्या देहामधला जठराग्नी मी आहे. मग 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता प्राण तथा अपायन वायूशी संयोग साधतो. म्हणजे आयुर्वेदानुसार जठरामध्ये जो अग्नी असतो ना, तर तो सगळ्या अन्नाचं पचन करतो. मग तो जर चांगल्या पद्धतीनं म्हणजे प्रदीप्त नाही झाला तर त्याचा मनुष्याला काय परिणाम भोगावा लागतो, भूकच लागत नाही. आणि जेव्हा तो प्रदीप्त असतो तेव्हा चांगली भूक लागते आपल्याला. मग आता जठराग्नीनं व्यवस्थित जर कार्य केलं नाही तर मग आपल्याला वैद्यकीय उपचार घ्यायला लागतात. मग कुठल्याही परिस्थितीत भगवान जे आहेत तर त्यांचंच हे अग्नी म्हणजे अग्निदेवता म्हणजे रूप आहेत ना. मग भगवान जे आहेत तर जठरामध्ये उपस्थित राहून आपल्या अन्नाचं पचन करतात. हा, आणि मग सगळ्या प्रकारच्या अन्नाचं ते पचन करायला मदत करतात जीवाला. मग जर आपण अन्नाचं पचन करायला भगवान यांची मदत आपल्याला नाही मिळाली तर मग आपल्याला अन्न पण ग्रहण करता येणार नाही का. म्हणजे भगवानच सगळं अन्नपदार्थ निर्माण पण करतात, त्याचं पचन पण करायला मदत करतात आणि भगवान यांच्या कृपेमुळेच आपण त्या सगळ्याचा म्हणजे उपभोग घेत असतो पहा. मग आता आपलं शरीर जे आहे तर तिथे आपण समजून घेऊ की जठराग्नीच्या रूपामध्ये भगवान उपस्थित आहेत. तर मग आता चरबी, चोष्य, लेह आणि पेय असे 4 प्रकारचे अन्न जे आहेत तर यांना म्हणजे पचवणारे भगवानच स्वतः आहेत. आपली पचन शक्ती म्हणजे भगवान आहेत पहा. चरबी म्हणजे काय की जे म्हणजे चावून खाता येतात ते पदार्थ. चोष्य म्हणजे चोखून खाता येणारे. लेह म्हणजे असे चाटून खाता येणारे, जे चाटण असं असतं ना ते. अवलेह असं म्हणजे. आणि पेय म्हणजे काय की जल म्हणजे पिता येणारे पदार्थ. तर हे सगळ्यांचं पचन कोण करतात, तर भगवान स्वतः करत असतात. म्हणजे ते जठराग्नीच्या रूपात उपस्थित असतात. मग आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर. हा, मग आता भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी म्हणजे त्यांचं कार्य कसं होतं तर त्याविषयी हा महत्वाचा श्लोक. मग त्याचा हा श्लोक वाचू. हरे कृष्ण. येस माताजी. हरे कृष्ण. सर्वस्य चाहं हृदि निविष्टः मत्ता स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्च सर्वैरहम् एव वेद्यः वेदान्तकृत वेद विदे विचाहं. मी सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्या योग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांताचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवान काय म्हणतात, सगळ्या प्राण्यांच्या हृदयात मी स्थित आहे. कसं तर परमात्मा रूपाने स्थित असतात. मग सगळ्या आपले जे कर्म असतात त्याला प्रेरणा भगवानच देतात. हा, मग आपल्या पूर्वजन्माविषयीची जी काही आहे ते आपण विस्मरण जे होतं ते भगवान यांच्यामुळे. मग आता आपल्या कर्माचे साक्षी आहेत तर भगवान आहेत, परमात्मा म्हणून आपल्या हृदयात स्थित. मग त्यांच्या इच्छेनुसारच म्हणजे आपल्याला त्यांच्या निर्देशानुसारच कार्य करावं लागतं. मग आता त्यानुसार आपण पूर्वकर्मानुसार कर्म करायला सुरुवात करतो. मग आवश्यक जे ज्ञान आहे ते आपल्याला भगवान देतात. त्याचं विस्मरण करायला पाहिजे तर ते विस्मरण करतात, ज्याचं स्मृती द्यायला पाहिजे ती प्रदान करतात. मग अशा पद्धतीनं आपण पूर्वजन्माविषयी सर्व काही विसरतो, म्हणजे त्याची आवश्यकता नसते भगवान यांच्यानुसार. मग भगवान सर्वव्यापी आहेत आणि ते अंतर्यामी पण आहेत आणि परमात्मा पण आहेत. मग त्यामुळे ते आपल्याला सगळ्या सकाम कर्माचं फळ पण देतात. आणि भगवान जे आहेत त्यांचेच 3 टप्पे आहेत आत्मसाक्षात्काराचे, निर्विशेष ब्रह्म परमात्मा आणि भगवान स्वयं सुंदर श्याम सुंदर स्वरूप. मग आता हे सगळं जे आहे ते भगवान म्हणजे जे आहे तर इथे सगळीकडे भगवान आहेत. मग आता वेद म्हणजे कोण आहेत तर भगवानच आहेत. वेदावतार भगवान यांचा आहे, ध्वनी अवतार म्हटलं जातं. म्हणजे जे आहेत तर ते भगवान अशा पद्धतीने सगळ्यांसाठी आराध्य आहेत. म्हणजे वेद लोकांना काय करतात, आपल्यासारख्या लोकांना आपल्या जीवनाला वळण देण्याविषयी अचूक मार्गदर्शन करतात, की जेणेकरून आपण आपलं स्वग्रही म्हणजे स्वधाम आपलं कुठलाही गोलोक वृंदावन तिथे परत जाऊ. मग आता वेद आपल्याला श्रीकृष्णाविषयीचं ज्ञान देतात आणि श्रीकृष्ण जे आहेत ते व्यासांच्या रूपात आले तेव्हा त्यांनी हे वेदांत
वेदांत सूत्रवरून संकलन केलं पहा. म्हणजे काय की भगवान एवढे परिपूर्ण आहेत की ते आपला उद्धार करण्यासाठी आपल्या अन्नाचं पचन पण करतात, आपल्याला सगळ्या कर्माचे साक्षी पण आहेत, आपल्याला भगवद्गीतेचं हे उपदेशांद्वारे सगळं ज्ञान पण देतात, आणि आपण वेदांचा उद्देश जे आहे तर ते जाणण्यासाठी वेदांचं संकलन पण त्यांनीच केलं, आणि वेदांताचे जाणण्याद्वारे पण तेच आहेत, आणि वेदांचा ज्ञाता पण भगवान आहेत, आणि वेदांचं ज्ञेय म्हणजे जाणण्यायोग्य पण वेदांद्वारे कोण आहेत, भगवानच आहेत, आणि त्याचबरोबर आपल्या हृदयात पण भगवानच स्थित आहेत, आणि जे काही आहे सगळं ते भगवान यांच्या कृपेमुळेच होतं पहा. म्हणजे सगळं काही भगवान आहेत पहा. मग ह्याच्यावरून आपल्याला लक्षात आलं म्हणजे येईल की सगळं जे आहे आपल्याला जेव्हा जे आहे ते भगवान प्रदान करणारे आहेत पहा. आणि म्हणून भगवान म्हणतात की काय वेदेश सर्वे रहमेव वेद्यो, आणि म्हणजे सगळं काही जे आहे ते भगवान यांच्या कृपेमुळेच होतं पहा. आणि त्याद्वारे आपण काय करतो की त्यांच्या प्रेरणेमुळे आपली कर्म चालू असतात, पूर्वजन्माचं विस्मरण होतं, आणि खंडित पूर्वकर्म जे आहेत तर ती प्रवृत्त करण्यासाठी भगवान आपल्याला बुद्धी देतात, आणि त्याद्वारे आपण कार्य करत असतो. मग वेदांच्या द्वारे आपल्याला ही संधी मिळते की त्याद्वारे ज्ञान प्राप्त करून आपण म्हणजे श्रीकृष्ण जे आहेत तर आपल्याला आवश्यक ती बुद्धी देतात की त्याद्वारे आपण भगवत प्राप्ती करू शकू पहा. आणि म्हणून भगवान ज्यांना जो शरण जातो त्यांच्याशी असलेल्या शाश्वत संबंधाचं जो ज्ञान घेतो तर त्याद्वारे तो भगवत प्राप्ती करू शकतो. मग म्हणजे ह्याच्यातनं आपण काय समजून घेतलं की वेदांचं जे आहे ते संबंध, अभिधेय आणि प्रयोजन म्हणजे काय, कृष्ण प्राप्ती करणं आणि कृष्ण प्रेम प्राप्त करणं पहा. मग ते ह्यामध्ये सांगितलंय, म्हणजे सगळं काही कृष्ण आहे. आता पुढे जाऊ आपण. आता हा श्लोक फार महत्वाचा आहे, म्हणजे 15वा, की पुढे जर आपल्याला विचारलं तर आपण सांगू शकतो भगवान कुठे आहेत, आपल्या हृदयामध्ये उपस्थित आहेत. सर्वस्य चाहम हृदय सन्निविष्टो, आपल्या हृदयामध्ये जे आहेत ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये भगवान चतुर्भुज विष्णू रूपात जे आहेत तर ते उपस्थित आहेत, आणि त्याचा भागवतामध्ये त्यांचा आकार दिलाय. आपल्या आपल्या प्रत्येकाची जी मूठ असते ना तेवढ्या मुठी एवढ्या आकाराचे भगवान असतात. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची 16वे श्लोक आहे. हा मग च्युत अक्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव पतनाधीन असतात, आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटलंय. मग आता असंख्य जीव आहेत तर त्यांचे च्युत आणि अच्युत दोन वर्ग आहेत. मग आता हे जे आहेत तर हे कसे आहेत ते आपण समजून घेऊया. म्हणजे क्षर म्हणजे काय, की क्षर म्हणजे काय किंवा च्युत म्हणजे काय, की जे पतनाधीन आहेत. मग आणि जे अच्युत म्हणजे काय, की जे भगवान यांच्याशी एकरूप झालेले आहेत. म्हणजे आपल्यासारखे जे जीवात्मे आहेत पतनाधीन आहेत, भौतिक गुणांनी प्रदूषित आहेत, तर ह्यांना क्षर किंवा पतनाधीन म्हणतात. मग अच्युत म्हणजे काय, की जे भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे ह्या आध्यात्मिक प्रदूषणातून बाहेर पडले, मग ते भगवान यांच्याशी एकरूप झालेत. म्हणजे भगवान यांच्यामध्ये जाऊन मिळाले नाहीत एकरूप, म्हणजे भगवान यांच्याशी ते गुणांनी एकसारखे झाले. मग असे जे लोक आहेत त्यांना अच्युत म्हणायचं. म्हणजे च्युत म्हणजे नित्यबद्ध, सदैव आपल्यासारखे बद्ध होणारे, पतनाधीन. आणि अच्युत म्हणजे काय तर नित्य सिद्ध आपण असं म्हणू, किंवा नित्य मुक्त असे जे असतात तर ते म्हणजे अच्युत. मग अशा पद्धतीने भगवान जे आहेत तर म्हणजे ते जरी आध्यात्मिक जगतामध्ये सगळं जे आहे तर आपलं अस्तित्व नित्यमुक्त किंवा नित्य सिद्ध असं भक्तांच्या स्वरूपात असतात, पण ते असे जे जीवात्मे आहेत की जे अच्युत आहेत तर ते भगवान यांच्याशी कधी एकरूप होत नाहीत. मग ह्यानुसार आपण समजून घेतलं की म्हणजे आपल्याला जी भौतिक शरीर असतात तर त्यामुळे आपण देहांतर करत राहतो. मग जोपर्यंत आपण म्हणजे सतत ह्या आपल्या इच्छा आकांक्षा आहेत त्याद्वारे आपण सतत इंद्रिय तृप्ती करत राहून पुन्हा पुन्हा या भौतिक जगतामध्ये येत जात राहू पहा. म्हणजे आपल्याला जन्म मृत्यू जरा व्याधी या 4 समस्या येत राहतील. पण ज्या वेळेला आपण भगवान यांच्याशी एकरूप होऊ, म्हणजे गुणांनी भगवान यांच्या सारखे म्हणजे ती ब्रह्मस्थिती प्राप्त करू, मग तेव्हा आपण या भौतिक जगतात पुन्हा कधीही परतून नाही येणार. पण आपल्याला आध्यात्मिक जगत जे आहे तर तिथे स्थान मिळेल, आणि आपली ब्रह्मस्थितीमध्ये म्हणजे ब्रह्म स्तरावर आपण गेलो तर मग त्याद्वारे आपण आध्यात्मिक जगतामधल्या आध्यात्मिक देहामध्ये आपण तिथे वास करू. आणि मग असं शरीर जे आहे ते कधी नष्टही नाही होत, आणि असं जे शरीर आहे ते सदैव म्हणजे मुक्त राहते प्रकृतीच्या 3 गुणांच्या बंधनातून आपण मुक्त होऊ का. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावरून. हा तरी पुढच्या श्लोकावरून. हरे कृष्ण माताजी, पुढचा श्लोक घेऊ. हरे कृष्ण. हा आता भगवान काय म्हणतात, या दोन व्यतिरिक्त एक परमपुरुष परमात्मा आहे जो स्वतः अव्ययी भगवंत आहेत, आणि ते स्त्रीलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करत आहेत. म्हणजे भगवान यांचे आता परमपुरुषत्व ह्या श्लोकाच्या माध्यमातून प्रस्थापित केले. म्हणजे आपण समजून घेऊ की
सर्वांच्या श्रेष्ठ असे परमात्मा जे पुरुषामध्ये उत्तम म्हणजे असे अधिकारी उत्तम अधिकारी कोण आहेत पुरुषामध्ये तर भगवान, म्हणून त्यांना पुरुषोत्तम असं म्हटलंय अर्जुनाने. म्हणजे तो जाणतो की भगवान जे आहेत ते पुरुषामध्ये उत्तम आहेत. मग असे जे आहेत ते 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 जे पुरुषोत्तम भगवान आहेत, तर हे सर्व म्हणजे बद्ध किंवा मुक्त जीवामध्ये एक म्हणजे जे सर्वश्रेष्ठ चेतना असलेले कोण आहेत भगवान आहेत. आणि ते सगळ्या जीवांना आपल्या कर्मानुसार भोग करण्याची संधी उपलब्ध करून देतात आणि आपल्या सगळ्यांचं पालन पोषण करतात. म्हणजे आपले पालन पोषण करता कोण आहेत भगवान. आणि तेच पुरुषामध्ये उत्तम असे अधिकारी म्हणजे भगवान जे आहेत ते प्रत्येक जीवाच्या हृदयात परमात्मा रूपाने स्थित असतात. मग बुद्धिमान माणसालाच हे समजेल आणि त्याद्वारे म्हणजे त्याला हे समजलं तर तो परिपूर्ण शांती प्राप्त करण्यास म्हणजे जो आहे तो पात्र होतो. म्हणजे अन्य दुसऱ्या कुठल्या व्यक्तीला हे समजलं जर नाही तर त्याला मग शांती किंवा सुख आध्यात्मिक आनंद मिळणार नाही. पण जेव्हा बुद्धिमान माणसाला त्याच्या विवेक बुद्धीने म्हणजे आध्यात्मिक बुद्धीने समजतं तेव्हा तो परिपूर्ण शांती प्राप्त करायला पात्र होतो. आता पुढे जाऊ आपण त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हरे कृष्ण. हा. आता भगवान काय म्हणतात की मी च्युत आणि अच्युत यांच्याही अति दिव्य सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदामध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे भगवान स्वतः कसं आहेत, बद्ध आणि मुक्त जीव जे आहेत त्यांच्याही पलीकडे अति दिव्य आणि सर्वश्रेष्ठ आहेत. म्हणजे श्रीकृष्णांच्या पेक्षा श्रेष्ठ कुठलाच जीव नाही, ना बद्ध जीव ना मुक्त जीव. म्हणजे भगवानच श्रीकृष्ण पुरुषोत्तम आहेत पहा. म्हणजे जीव आणि भगवान यांना आपापलं वैयक्तिक स्वरूप आहे. म्हणजे दोघांमध्ये भेद काय आहे तर जीव बद्धावस्थेत किंवा असतो किंवा मुक्त अवस्थेत असला तरी जीव जो आहे तो परिणात्मक म्हणजे म्हणजे जे परिमाण आहे तर त्या दृष्टीने भगवान यांच्या शक्तीपेक्षा कधीच श्रेष्ठ नाही होऊ शकत. आणि भगवान आणि जीव यांच्या म्हणजे दृष्टीनं म्हणजे जे आहे तर समस्तर किंवा समरूप आहे आपण म्हणजे भगवान आणि जीव असा विचार करणं चुकीचं होईल. म्हणजे नेहमी भगवान आणि जीव यांच्यामध्ये श्रेष्ठत्व कनिष्ठत्व असतं. म्हणजे जीव हा कनिष्ठच राहील भगवान यांच्यापेक्षा, जरी तो नित्य बद्ध असला किंवा नित्य मुक्त असला. भगवान यांच्याशिवाय दुसरं कोणी श्रेष्ठ असू शकत नाही पहा. मग हे सगळं जे वर्णन आहे तर ते स्मृतीशास्त्रामध्ये त्यानंतर छांदोग्य उपनिषदामध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी भगवान हे परमपुरुष आहेत असं वर्णन दिले पहा. आणि अंतर्यामी परमात्मा म्हणजे त्यांचंच एक रूप आहे असं सगळं पराशर मुनींनी हे सगळं व्यासदेवांच्या रूपामध्ये वैदिक ज्ञान जे आहे तर त्याचं वर्णन केलं. आता पुढे जाऊ त्याची पुढच्या श्लोकावर. हरे कृष्ण. हा. मग जो मला संशय रहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ आहे. म्हणून हे भारतात तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतं. म्हणजे काय की जीव आणि परम सत्य म्हणजे भगवान जे आहे तर यांच्याविषयी अनेक जण तर्क करतात. पण कृष्ण काय म्हणतात की जो मला पुरुषामध्ये उत्तम असं म्हणून जो जाणतो तो वस्तुतः सर्वज्ञानी आहे. म्हणजे सर्वज्ञ म्हणजे अपूर्ण ज्ञान जो असतो तो व्यक्ती काय करतो केवळ आपले तर्कच करत राहतो, कल्पनाच लढवत राहतो. पण परिपूर्ण ज्ञानी माणूस काय करतो त्याला जेव्हा भगवान आपले स्वामी आहेत आणि पुरुषामध्ये उत्तम आहेत हे समजतं तेव्हा तो बिलकुल वेळ दौडत नाही आणि प्रत्यक्ष कृष्ण भावनाभावित भगवत भक्तीमध्ये संलग्न होतो. म्हणजे कृष्णाची भक्तिमय प्रेममय सेवा करतो. मग भगवद्गीतेवर हे सगळीकडे आपल्याला सांगण्यात आले पहा. अशा म्हणजे भौतिक उपाधी आणि म्हणजे वेगवेगळ्या पदव्या ह्यांचा काही उपयोग नाही. आपल्याला प्रत्यक्ष श्रीकृष्णाच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आणि मग श्रुती म्हणजे श्रवणाद्वारे आपल्याला हे ज्ञान प्राप्त करणं आवश्यक आहे. आणि ते प्रमाणित आध्यात्मिक गुरु जे भगवानांचे प्रामाणिक प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडून हे वैदिक ज्ञान आपल्याला प्राप्त होतं पहा. मग नाहीतर आपल्याला कसं आहे म्हणजे पशुवत आपण श्रवण केलं तर काही उपयोग नाही. आपल्याला अधिकृत व्यक्तींकडून आपल्याला हे सगळं ज्ञान घेतलं पाहिजे. मग उगाच शैक्षणिक पांडित्याच्या उगाच आपण म्हणजे मोठे थापा मारले आणि असे तर्क केले तर आपल्याला भगवान यांना जाणता नाही येणार. आपल्याला विनम्र भावाने गुरुंकडे जाऊन त्यांची सेवा करून त्यांना संतुष्ट करून आपल्याला भगवद्गीतेच्या माध्यमातून हे भक्तिमय प्रेममयद्वारे म्हणजे अशी जी सेवा आहे भगवान यांची भक्तिमय प्रेममय सेवा तर त्याद्वारे आपल्याला हे ज्ञान घेता येईल पहा. म्हणजे वेदांचं प्रयोजन जे आहे तर असे जे भगवान यांचे प्रमाणित प्रतिनिधी आहेत ते जाणतात पहा. मग भजन ती म्हणजे काय तर या शब्दाचा अर्थ की नवविध भक्तीद्वारे आपण म्हणजे असे भगवत भक्तीचे जेव्हा प्रयत्न करू तर त्यावेळेला आपल्याला भगवान जे आहेत तर त्यांची प्राप्ती होऊ शकेल. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना जाणण्यासाठी म्हणजे असा जो व्यक्ती आहे त्यानं अनेक मार्ग केलेले असतात तेव्हा तो श्रीकृष्णांपर्यंत पोहोचतो पहा. पुरुषोत्तम भगवान जे आहेत तर त्यांना जाणतो. मग इतके सगळे म्हणजे जन्म घेतले आणि आपण भगवान यांना शरण जात नसू तर आपण इतके जन्म केलेला जो काही
म्हणजे इतक्या जन्मापर्यंत वर्षांपर्यंत केलेला जो तर्क आहे ना सगळा, तो सगळा निरर्थक. म्हणजे इतकं सगळं ज्ञान घेतलं, रावणाकडे पण ज्ञान होतं, त्याने इतकं सगळं ज्ञान घेतलं, पण तो कधीच कृष्णांना शरण नाही गेला. म्हणजे भगवान श्रीरामचंद्रांच्या रूपात जे आहेत तर ते भगवान आहेत हे त्यांनी कधीच जाणलं नाही पहा. मग असं ज्ञान म्हणजे निरर्थक काळाचा म्हणजे वेळेचा तो अपव्यय असतो पहा, म्हणजे त्याचा काहीच उपयोग होत नाही. आता पुढे जाऊ आपण शेवटच्या श्लोकावर. हा माताजी, हरे कृष्ण. हा माताजी, शेवटचा श्लोक घेऊ. हरे कृष्ण. पुढचा श्लोक घेऊ माताजी. हरे कृष्ण. 20वा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हा, याच्या पुढे. त्याची नाहीये. ओके, ठीक आहे. मी ग्रंथातून वाचते. हरे ओके. कृष्ण. हा. इति किती हे. गुह्यतमं शास्त्रम् हा, ठीक आहे. यद्गुह्यतरं मया विमृश्येतद् अशेषेण. नाही सॉरी, हे नाही सर, एक मिनिट. किती गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ हा, एतद् बुद्ध्वा. इदमित्थं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरे कृष्ण. आता भगवान काय म्हणतात, हे निष्पाप अर्जुना, म्हणजे अनघ म्हणजे निष्पाप असा अर्जुन आहे. हा, तर असा जो म्हणजे भगवान काय म्हणतात की पहिला शब्द आहे पहा, मया नघ म्हणजे माझ्या निष्पाप अर्जुना, की वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा म्हणजे काय आहे, तर हे सगळं जे ज्ञान आहे म्हणजे आतापर्यंत जे काही सांगितलं भगवानांनी, मग हे जाणणारा जो व्यक्ती आहे तो खरा बुद्धिमान व्यक्ती, तो खरा विवेकी, आणि त्याचे प्रयत्न मग पूर्णत्वास जातात. म्हणजे काय की आपण समजून घ्या, सर्व म्हणजे शास्त्रांचं सार जे आहे तर ते भगवान यांनी यथार्थ म्हणजे जे जसं आहे तसं प्रदान केलं अर्जुनाला. आणि आपण जर जसं जाणलं तर अशा रीतीनं आपल्यासारखं बुद्धिमान व्यक्ती मग दिव्य ज्ञानामध्ये भगवान यांच्या स्थित होईल, परिपूर्ण होईल. आणि हे तत्वज्ञान जर जाणलं तर आपण तत्क्षणी काय करू, भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये येऊ, की जी दिव्य सेवा आहे, जी शाश्वत सेवा आहे, आणि त्याद्वारे आपण प्रकृतीच्या 3 गुणातून मुक्त होऊ. मग हाच एक मार्ग आहे, म्हणजे भक्तिमय सेवेचं आचरण हाच एक मार्ग आहे, आध्यात्मिक मार्ग आहे, की ज्याद्वारे आपण म्हणजे ज्ञानामध्ये उन्नती होऊ. म्हणजे भक्तियोग जिथे आहे तिथे भौतिक विकार नसतात पहा. आणि भगवानाची भक्तिमय सेवा आणि भगवानाचं स्वरूप हे जे आहे तर ते आध्यात्मिक असल्या कारणाने एकच आहे. म्हणजे जिथं आपण सेवा करतोय तिथं भगवान म्हणजे यांचीच सेवा असते ती, आणि भगवान तिथे उपस्थित आहेत पहा. मग हा भाग आपण समजून घ्या. आपल्या छोट्या छोट्या सेवा असतात त्या आपल्याला भगवान जे आहेत तर त्यांची उपस्थिती जी आहे ते म्हणजे तिथे दर्शवणारे असतात. म्हणजे कुठलीही सेवा आपण करू, ऑनलाईन करू, ऑफलाईन करू, तर भगवान यांची भक्तिमय सेवा आणि भगवान हे एकच आहेत, वेगळे नाही आहेत आध्यात्मिक स्तरावर. आणि म्हणून भक्तिमय सेवा जी आहे ती भगवान यांच्या अंतरंग शक्ती म्हणजे योगमाया शक्तीच्या आधिपत्याखाली केली जाते. म्हणजे जेव्हा सेवा मिळते आपल्याला तेव्हा आपल्याला लौल्य पाहिजे की मी आणि किती सेवा करेन. म्हणजे सेवा मिळाली तर ती सेवेची संधी आपण अशी लगेच घ्यायची. सेवा आपण लगेच आपल्याला कशी मिळेल, आणि मिळाले एखादी सेवा आली तर पटकन आपण तर कशी घेऊ असं आपल्याला लौल्यम पाहिजे पहा. कारण ती भगवान यांची अंतरंग शक्ती म्हणजे आध्यात्मिक शक्ती किंवा योगमाया शक्तीच्या आधिपत्याखाली केली जाते. मग भगवान शक्ती आहे, भगवान अभिन्न आहे, की नाही, शक्ती आणि शक्ती अभिन्न आहेत, एकच आहेत. मग हा भाग आपण समजून घेऊ. आता सूर्य जे आहे आणि म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांना सूर्य असं म्हटलंय. आणि अज्ञानाला अंधकार म्हणलंय. म्हणजे जिथं सूर्य आहे म्हणजे सूर्याचा प्रकाश जिथे पोहोचेल तिथं अंधकार राहील का, नाही. मग जसं भगवान जिथे पोहोचतील तिथं अज्ञान रूपी जो अंधकार आहे भौतिक प्रकृतीच्या 3 गुणामध्ये बांधलोय आपण आणि त्यामुळे अज्ञान आहे तर हा नष्ट होईल पहा. आणि म्हणून हे अज्ञान रूपी अंधकार आपल्याला प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय प्रेममय सेवा करून जे आहे तर जे आहे तर तो दूर करता येऊ शकेल पहा. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, शुद्ध व्हायचा प्रयत्न केले पाहिजे आणि बुद्धिमान व्हायचा प्रयत्न. बुद्धिमान कोणामुळे हो, प्रमाणित आध्यात्मिक गुरु आपल्या जीवनात आले तर. आणि मग कृष्ण भावनेचा स्वीकार करून आपण स्वतःला काय केलं पाहिजे, भक्तिमय प्रेममय सेवेमध्ये नियुक्त केलं पाहिजे. आणि त्यावेळेला म्हणजे जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांच्या ह्या ज्ञानापर्यंत उन्नत होत नाही आणि भक्तिमय प्रेममय सेवेच्या स्तरापर्यंत उन्नत होत नाही तर तोपर्यंत काय होतो, तो कितीही बुद्धिमान असला इतर सामान्य व्यक्तींपेक्षा तरी तो खऱ्या अर्थाने बुद्धिमान नाही. म्हणजे तो जो आहे तो म्हणजे मटेरियल इंटेलिजन्स असतो त्याचा, भौतिक. खऱ्या अर्थाने बुद्धिमान म्हणजे विवेकी व्यक्ती की ज्यानं आध्यात्मिक स्तरावर सगळं ज्ञान प्राप्त केलंय. मग असा जो व्यक्ती आहे तो आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होतो. मग अनघ असं म्हणतात म्हणजे असा निष्पाप अर्जुन निष्पाप हृदयाचा आहे
आणि मग सगळ्या पापातून मुक्त होण्यासाठी श्रीकृष्णांचं हे ज्ञान घेणं आवश्यक आहे त्यांच्याविषयीचं. आणि म्हणून सर्व पापातून विकारातून आपण मुक्त झालं पाहिजे, तरच आपण कृष्णांना जाणू, तरच त्यांची आपण सेवा करू शकू पा. व भक्तिमय सेवा इतकी विशुद्ध, म्हणजे विशुद्ध म्हणजे शुद्धाच्या पण पुढं, म्हणजे शुद्ध सत्व भगवान आहे, तर अशी विशुद्ध आहे. मग इतकी सामर्थ्यशाली आहे की भक्तिमय प्रेममय सेवा करणारा जो मनुष्य आहे तो आपोआपच अनग म्हणजे निष्पाप बनतो. म्हणजे विकार आपल्याला वेगवेगळे, म्हणजे जे प्रदूषितता देतात, कपट, छल, मोह, हो ना, असे मद, मोह, मत्सर, हे कसे विकारी सगळ्या गोष्टी आहेत. मग असा व्यक्ती निष्पाप म्हणजे सगळ्या विकारांपासून रहित असा शुद्ध बनतो. कशामुळं? केवळ भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे. म्हणून सेवेचं महत्व आहे भक्ती मार्गावरती, इतकी सामर्थ्यशाली आहे की ती आपले सगळ्या अशुद्धी घालवून टाकते आणि आपल्या हृदयाची शुद्धी करते. मग चप्पल स्टँडवर चप्पल लावण्याची सेवा असली मंदिरात तरी ती आपण करावी. झाडू पोछा करायची सेवा असते ती पण आपण करावी. मंदिर मार्जन, जेवढं मंदिराचं मार्जन करतो तेवढे आपल्या हृदयातले सगळे अशुद्धी, सगळे विकार, सगळे सगळे निघून जातात. आणि हृदय स्वच्छ बनतं. म्हणून आपण म्हणजे किंवा भांडी घासायची सेवा असेल तर ही पण सेवा करावी. त्याद्वारे जेवढं भांडं आपण चकाकतो ना, घासून घासून त्याला लकाकी देतो, तेवढं आपलं हृदय पण स्वच्छ होतं. म्हणजे असं सेवा ज्याही मिळतील आपण सेवा कराव्यात. मग शुद्ध भक्तांच्या संघामध्ये आपण गेलो अशा आणि कृष्ण भावना भवित भक्तांच्या संघामध्ये जाऊन ते जसे भक्ती सेवा करतात, तर त्याद्वारे आपण भक्ती सेवेद्वारे हे सगळे जे म्हणजे आपल्या आकांक्षा, इच्छा जे आहेत, तर यांचा जे आसक्ती आहे त्यांचा नाश करून आपण त्यावर विजय मिळवणं आवश्यक आहे. म्हणजे आपण अंतःकरणाचा दुबळेपणा असतो, म्हणजे आपल्याला इंद्रिय तृप्ती, इंद्रिय भोगाकडे आपण आसक्त होतो, तर त्याच्यावर मात करून आपण अनासक्त झालं पाहिजे. आणि त्याद्वारे आपण भगवान यांच्या भक्तिमय प्रेममय सेवेमुळेच ही अनासक्ती निर्माण करू शकतो आणि भौतिक प्रकृती जी आहे तिच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. मग हेच आपण आजच्या अध्यायामध्ये समजून घेतलं आणि त्याद्वारे आपण पुरुषोत्तम भगवान यांच्या सेवेमध्ये स्वतःला युक्त केलं की आपण भगवत प्राप्ती करू शकतो. मग आपला अभ्यास संपला. कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. हा माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. चार्ट थोडा वेळ ठेवूया, माताजींना त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असतो किंवा फोटो घ्यायचा असतो. 1-2 मिनिटं ठेवूया चार्ट. मग ते रेकॉर्डिंग स्टॉप केलं चालेल. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्णा.